हं. हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 4 ज्ञान कर्म संन्यास योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यांनी लिहिलेल्या साध्या सोप्या सरळ भाषेमुळे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा उपक्रम झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा लाभ आपण सर्व घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी दोघींनाही सादर प्रणाम. तसंच तुम्ही सर्व भक्त उत्साहाने अनुवाद वाचनात भाग घेता, त्यांनाही सगळ्यांना धन्यवाद आणि उपस्थित सर्व भक्तांना सादर प्रणाम. आपण काल 13 श्लोक पूर्ण केलेले आहेत आणि आता 14व्या श्लोकाकडे आपण वळतोय. तर 13व्या श्लोकामध्ये आपण काय बघितलं होतं याची थोडीशी प्रथम उजळणी करूया. चातुर्वर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. आता ह्याच्यामध्ये कृष्ण काय म्हणाले होते की समाजाची विभागणी ही 4 वर्णात त्यांनी केलेली आहे. आहार, निद्रा, भय, मैथून या पशु समाजासारख्या गोष्टी पासून मनुष्याला उन्नत करण्यासाठी या 3 गुणांच्या आधारावरती ही विभागणी केलेली आहे. प्रकृतीचे जे 3 गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, आणि प्रत्येक माणसामध्ये हे तिन्ही गुण जरी असले तरी एक गुण हा अधिक प्रबळ असतो आणि त्या गुणातली कार्य तो सहजगत्या तो मनुष्य करू शकतो. तर त्या अनुसार ही विभागणी केलेली आहे. गुण कर्म विभागशः हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण ह्या श्लोकावरून काय समजून घेतलं होतं की कोणी एखादा मुलगा, त्याचे वडील डॉक्टर असतील म्हणून त्या मुलाला आपण डॉक्टर मानू शकत नाही, किंवा एखादा मुलगा ज्याचे वडील आता वकील आहेत त्याला आपण वकील मानू शकत नाही. त्यासाठी त्याची स्वतःची पात्रता लागते, शिक्षण लागतं. म्हणून गुण आणि कर्म तशी त्याची असायला पाहिजेत. त्यानंतर या श्लोकातून आपण हेही समजून घेतलं की 4ही वर्णांना, म्हणजे ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल किंवा शूद्र असेल, त्या वर्णात राहूनच भगवंतांची प्राप्ती करता येते. कारण कसं म्हटलेलं आहे, प्रत्येकाच्या कर्मामध्ये काहीतरी दोष आहेच. आपण ब्राह्मणाचं उदाहरण घेतलं होतं. त्याने जर का असा विचार केला की मी ज्ञान संपादन करतो, इतरांना ज्ञान देतो, पण या कार्यामध्ये मला विशेष धनप्राप्ती होत नाही, पण वैश्य व्यापार करतो आणि खूप धन कमावतो, तर मीही आता व्यापार करेन, तर ते अयोग्य होईल. क्षत्रियाचं उदाहरण घेतलं, क्षत्रिय रजोगुणात आहे, संरक्षणाचं कार्य त्याने केलं पाहिजे, पण तो जर का म्हणू लागला या संरक्षणाच्या कार्यात मला अनेकांची हत्या करावी लागते, त्यापेक्षा ब्राह्मणाचं कार्य बरं, ब्राह्मणाला तर कुठलीच हत्या करावी लागत नाही, तर ते अयोग्य राहील. ज्याचं जो गुण आहे त्यानुसार त्याने कार्य केलं पाहिजे. दुसरं आपण समजून घेतलं, कारण काय, ते कार्य त्याच्याकडून सहजगत्या होऊ शकतं आणि ते कार्य भगवंतांच्या बरोबर जोडून तो पुढे आपली आध्यात्मिक प्रगतीही करू शकतो.
हे प्रत्येकाच्या म्हणजे आपल्याही कार्यात दोष आहेत हे समजून आपण दुसऱ्याचं कार्य स्वीकारू नये, कारण प्रत्येक कार्यामध्ये दोष हे आहेतच. आता आपण 14व्या श्लोकापासून आज सुरुवात करणार आहोत. हा, योजना माताजी तुम्ही श्लोक वाचणार ना? आणि आज अनुवाद, हा चालेल. अनुवाद वाचन कोण करणार आहे? हरे कृष्ण. त्यांनी हँड रेस करावा किंवा अनम्यूट करून सांगावं. महानंदा माताजी, हा चालेल. हरे कृष्ण. ठीक आहे. हा, वाचू माताजी? हो वाचा माताजी. 14वा. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मायोभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफळाची आकांक्षाही नाही. माझ्या विषयीचे हे सत्य जाणणारा मनुष्यही कर्मफळाने बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण कर्माबद्दलचं ज्ञान घेतोय. आपल्याला कर्मफळ कशी बद्ध करतात याचं ज्ञान आपण आधीच्या श्लोकांमध्ये घेतलंय. पण इथे कृष्ण काय सांगतायत की त्यांच्यावर कर्मफळाचा प्रभाव पडत नाही. कर्मभिर्नस बध्यते. भगवंत कर्माने बद्ध होत नाहीत, कारण त्यांचं स्वरूप कसं आहे? दिव्य स्वरूप आहे. पण आपलं तसं नाहीये. आपण जशी कर्म करू तसं पुढचं शरीरही प्राप्त करू, कर्माचे फळ आपण भोगू. त्यासाठी भगवंतांनी आपल्याला सांगितलेले नियम पाळले पाहिजेत. ते पाळून कार्य केली पाहिजेत. जी कर्म आपण कृष्णांच्या आनंदासाठी करू, तर कर्माचं फळ त्यांना अर्पण करू, म्हणजे कर्मबंधनातून आपण मुक्त होऊ शकू. कर्म तर करायचीच आहेत, पण कुठल्या मनोभावाने करायची आहेत हे ज्ञान घेऊन आपल्याला कर्म केली पाहिजेत. आता भगवंत बघा किती कार्य करतात. त्यांच्या काही सामान्य लीला असतात, काही असामान्य लीला असतात. याची वर्णनं आपण ऐकलीये. आपल्या सर्व प्रकृतीचं नियंत्रण ते करतात. ब्रह्मांडाचे स्वामीच म्हटले जातात. पण त्यातून त्यांची कुठली इच्छा नसते. जसं की आता मनुष्य वेगवेगळे इंद्रिय तृप्तीसाठी अनेक कार्य करत असतात. त्यातून त्यांचा हेतू काय असतो? सुख प्राप्ती करण्याचा असतो. काही लोकांना मृत्यूनंतर स्वर्गलोक हवा असतो, म्हणून त्याच्यासाठी ते कर्म करतात त्याप्रमाणे. पण भगवंतांना ह्या गोष्टीमध्ये रस नसतो. त्यांना काहीही नको असतं. ते स्वतःमध्येच पूर्ण आहेत. आत्माराम असं म्हटलं जातं त्यांना. तर भगवंत भौतिक जगाचे निर्माता जरी असले तरी भौतिक जगताच्या कार्यामुळे ते प्रभावित होत नाही. सृष्टीची निर्मिती जरी त्यांनी केली असली तरी ते सृष्टीपासून अलिप्त आहेत. जीवाची मात्र कसं असतं? जीवाची प्रकृतीवर स्वामित्व गाजवण्याची इच्छा असते, जीच त्या आणि तशा कार्यामुळे तो बद्ध होतो. आता जसं की आता राज्य आहे एखादं, आणि या राज्यामध्ये सुव्यवस्था राहावी म्हणून राजा काही नियम बनवतो आणि सगळ्यांना लागू करतो ते. आता हे सगळे जे नियम असतात, कायदे असतात, हे त्याच्या प्रजेसाठी असतात. राजा त्या नियमांच्या अधीन नसतो. तसंच आता एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये अनेक कर्मचारी काम करत असतील आणि एखाद्या कर्मचाऱ्याने काही अयोग्य वर्तन केलं तर त्या संस्थेचा जो मालक असतो त्याला जबाबदार धरलं जात नाही. तो कर्मचारी त्याच्या योग्य अयोग्य वर्तनाला जबाबदार ठरतो. तसंच आता जीव जे आता या भौतिक प्रकृतीमध्ये आहेत, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीमध्ये मग्न आहेत, तर त्यांचे बरे वाईट परिणाम हे जीवालाच भोगावे लागतात. भगवंत त्यासाठी जबाबदार नसतात, कारण ते पक्षपात करत नाहीत. जीवाची जशी इच्छा असेल त्याप्रमाणे भगवंत भौतिक प्रकृतीच्या साधनांची सुविधा त्यांना उपलब्ध करून देतात. पण ते अलिप्त असतात. आपण 13व्या अध्यायात जो श्लोक शिकलोय, उपद्रष्टा अनुमंता, तर त्याच्यामध्ये भगवंतांना उपद्रष्टा म्हणजे साक्षी भावाने उपस्थित असतात असं म्हटलंय. आणि अनुमंता म्हणजे जीवाची जशी इच्छा असेल त्या कार्याला ते अनुमती देतात. आता जो हे ज्ञान कर्माबद्दलचं घेतो आणि ते ज्ञान घेऊन त्यानुसार कर्म करतो, भगवंतांचं दिव्य स्वरूप जाणतो, तो कर्मभावना कृष्ण भावना भावित कर्म करतो असं समजून घेतलं पाहिजे. आता पुढचा बघू आपण. 15वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी माझे दिव्य स्वरूप जाणून त्याप्रमाणे कर्म केले.
म्हणून तू सुद्धा त्यांच्या पदचिन्हांचे अनुसरण करून आपले कर्म केले पाहिजेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता दोन प्रकारच्या लोकांबद्दल या श्लोकात सांगितलंय. एक प्रकारचे लोक जे इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त आहेत आणि इंद्रिय तृप्ती हेच त्यांचं ध्येय आहे, आणि दुसरे प्रकारचे लोक म्हणजे जे विषय भोगांच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छांमधून मुक्त झाले आहेत. कृष्ण भावना ही या दोघांच्यासाठी कल्याणकारक आहे. जो आता अज्ञान अनर्थामुळे इंद्रिय तृप्ती किंवा भोग करण्यात व्यग्र आहे, तो कृष्ण भावनेचा स्वीकार करून क्रमशः शुद्ध होतो. आणि जे अनर्थांपासून मुक्त झालेले आहेत तेही कृष्ण भावनेमध्ये कर्म करीत राहू शकतात. जसं आपण जनक राजांचं उदाहरण आधी बघितलं होतं बघा 3ऱ्या अध्यायामध्ये, की जे पूर्णपणे कृष्ण भावना भावित होते आणि त्यांना कुठलीही कर्तव्य करणं आवश्यक नव्हतं, पण प्रजेसमोर आदर्श प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी राजाचं कर्तव्य ते करत राहिले. तर इथे कृष्ण महत्वाचं काय सांगतात, की कृष्ण भावनेचं ज्ञान व्यवस्थितपणे न घेताच काही नवसाधकांना कर्मसन्यास घ्यावासा वाटतो. कर्मसन्यास म्हणजे सर्व कर्म सोडून द्यावी असं त्यांना वाटतं, असं ते ठरवतात. तर इथे सांगितलंय की कृष्ण भावना भावित कर्मापासून निवृत्त होऊन कृष्ण भावनेचा देखावा करीत बसण्यापेक्षा श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ कर्म करीत राहणे हे योग्य असेल. तर त्यासाठीच कृष्ण अर्जुनालाही सांगतात की युद्धभूमी सोडून न जाण्यातच तुझं हित आहे. कृष्णांनी सांगितलेल्या विधिवधनांचं पालन करण्यात आपलं सर्वांचं हित आहे, हे जाणून कृष्ण भावनेचा स्वीकार आपल्याला करायला हवा. आता अर्जुन तर क्षत्रिय आहे आणि क्षत्रियाचा अर्थ आपण समजून घेतला बघा. क्षती होण्यापासून जो त्राय येतो म्हणजे संरक्षण करतो तो क्षत्रिय झाला. दुसऱ्या अध्यायामध्ये आपण शिकलो होतो की क्षत्रियांना वनामध्ये जाऊन प्राण्यांशी झुंज इत्यादी देण्याचं प्रशिक्षण दिलं जात असे त्या काळामध्ये. म्हणजे वाघासारख्या बलशाली प्राण्याला आव्हान देऊन क्षत्रिय त्याच्याबरोबर लढत असे, ज्याद्वारे त्याची क्षमता कौशल्य हे पणाला लागत असे. आणि रणभूमीवर क्षत्रियाने त्वेषाने लढलं पाहिजे, शौर्याने पूर्ण शक्तीने लढायला पाहिजे, तिथे दुर्बळ होऊन चालणार नाही, हे महत्वाचं होतं. तसंच आपण हेही जाणून घेतलं, वर्णाश्रम पद्धती जी नेमून दिलेली आहे त्याच्यामध्ये मनुष्याची जी काही कर्तव्य आहेत ती त्याची गुणांच्या प्रमाणे ती करत राहिली पाहिजेत. म्हणजे स्वधर्म करण्यात हितावह आहे मनुष्याला, हेही आपण समजून घेतलं. केव्हापर्यंत ही मनुष्याने कर्तव्य केली पाहिजेत, जोपर्यंत भौतिकातून त्याची मोक्षप्राप्ती होत नाही. म्हणजे शारीरिक कर्तव्यही केली पाहिजेत आणि आध्यात्मिक कर्तव्यही केली पाहिजेत. स्वधर्म करणं महत्वाचं आहे, कारण ती वर्णाश्रम पद्धतीच्या नुसार नेमून दिलेली आहेत. तशीच आध्यात्मिक कर्तव्य म्हणजे जी आत्म्याला भगवंतांकडे जोडतात तीही करणं आवश्यक आहे. मनुष्य मोक्षप्राप्ती करीत नाही तोपर्यंत दोन्ही कर्तव्यांचं पालन हे करायलाच हवं. स्वधर्माचा त्याग करू नये, त्याचं पालन केल्यानेच मनुष्याची उन्नती होते, हे आपण समजून घेतलंय. आता 16वा आणि 17वा आपण एकत्र वाचूया. पहिला हा वाचा 16वा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संजना माताजी आल्यात. आल्या का? हा बर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हँड रेस करा ना, मी तुम्हाला पोस्ट करते. हो आणि माताजी. अजून एक माताजी, एक फक्त सांगाल का कॉन्टॅक्ट नंबर्स टाकायला सगळ्यांना चॅटबॉक्स मध्ये? हो का? आज अटेंडन्स नाही? अटेंडन्स नाही आज. चॅटबॉक्स मध्ये कॉन्टॅक्ट नंबर्स टाकायला सांगितलेत. बरं, ओके, ठीक आहे. हा. बरं, सगळ्यांनी चॅटबॉक्स मध्ये उपस्थित भक्तांनी आपले नंबर्स टाका. कारण आज अटेंडन्सची लिंक नाहीये म्हणून सांगण्यात आलेलं आहे. तर सगळ्यांनी लक्षात ठेवून तेवढं करा. ठीक आहे. वाचू माताजी? हो, वाचा माताजी. हरे कृष्ण. किम किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिता तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. पुढचा महानंदा माताजी. हा. हो माताजी. तर हरे कृष्ण. कर्म काय आणि अकर्म या काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो आणि ते जाणल्यावर तू सर्व अशुभातून मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढचा पण वाचू आपण, त्याच्यानंतर मी एक्सप्लेन करते. 17वा पण वाचू. एक मिनिट. हा, वाचा माताजी.
हरे कृष्ण. कर्मणो यपि बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणस्य बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कर्म कर्म म्हणजे अशी क्रिया ज्याने भविष्यात कुठलं दुसरं शरीर आपल्याला निश्चित होत असतं आणि त्यासाठी कृष्ण म्हणतात की कर्म, त्याचं मिळणारं फळ, याचं ज्ञान व्यवस्थित घेतलं पाहिजे मनुष्याने. कर्म आणि विकर्म याची प्रतिक्रिया आपल्याला मिळते, हे आतापर्यंत आपण समजून घेतलंय. चांगल्या कर्माची चांगली आणि वाईट कर्माची वाईट प्रतिक्रिया मिळते. पण अकर्म म्हणजे कृष्णांच्या संतुष्टीसाठी केलेलं जे कर्म असतं त्याची प्रतिक्रिया मिळत नाही, कारण ती प्रतिक्रिया आपण कृष्णांना अर्पण करतो, कर्माचं फळ कृष्णांना अर्पण करतो. चांगल्या आणि वाईट या कर्माच्या प्रतिक्रियेने आपण बद्ध होतो, म्हणजे ही प्रतिक्रिया भोगण्यासाठी आपल्याला दुसरा जन्म घ्यावा लागतो. पण अकर्म केल्याने आपण बद्ध होत नाही. आता चांगल्या कर्माची चांगली प्रतिक्रिया म्हणजे पुण्यप्राप्ती होते आपल्याला. मृत्यूनंतर उच्च लोकाची म्हणजे स्वर्ग आदी लोकाची प्राप्ती होते. तिथे काही काळ आनंद उपभोगल्यानंतर पुण्याची फळे क्षीण होतात, म्हणजे कमावलेला पुण्य संचय संपला की परत पृथ्वीवरती जन्म घ्यावा लागतो. वाईट कर्माची वाईट प्रतिक्रिया, त्याचा परिणाम म्हणजे आपल्याला प्राण्यांच्या इत्यादी शरीरामध्येही जन्म घ्यावा लागतो. आता त्यासाठी आपल्याला सांगितलंय अकर्म करायची. कृष्णांच्या आनंदासाठी कर्म केल्याने, करत राहिल्याने क्रमशः आपली चित्तशुद्धी होते. पुढे 17व्या अध्यायातही कृष्ण सांगतात बघा की कर्माची गुंतागुंत ही समजणं फार अवघड आहे. तर जेव्हा आता इथे या श्लोकामध्ये गहना कर्मणो गती असं शब्द वापरलेले आहेत कृष्णांनी, तर जेव्हा आता कृष्ण स्वतःच म्हणतायत की हे गहन आहे, हा विषय खूप गहन आहे, लक्षपूर्वक तुम्ही ऐका, तर तेव्हा आपल्याला समजलं पाहिजे की हा खरंच ही नीटपणे लक्ष देऊन समजण्याजोगी ही गोष्ट आहे. आता मनुष्य जर भौतिक बंधनातून मुक्त होण्याविषयी गंभीर असेल ना, तर त्याने हे कर्माचं ज्ञान जे आहे, कर्म, अकर्म, विकर्म, हे व्यवस्थितपणे जाणून घेतलं पाहिजे. कारण हे ज्ञान आपल्याला जन्ममृत्यूच्या चक्रातून सोडवू शकतं, एवढं महत्वपूर्ण असं हे ज्ञान आहे. मग असं हे महत्वपूर्ण ज्ञान कोणी प्रमाणित आध्यात्मिक गुरुकडूनच घ्यायला हवं. आता आहार, निद्रा, अभय, मैथून या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागत नाहीत, पण जी कर्म मोक्षदायक आहेत ती आपल्याला शिकून घ्यावी लागतात. जसं आपण म्हटलं, अन्न तर आपण खातोच, मग ते अन्न प्रथम आपण जेव्हा कृष्णांना अर्पण करू आणि प्रसाद म्हणून ग्रहण करू, त्यावेळेला आपल्याला बंधन लागत नाही, हे आपण शिकून घेतलं. म्हणजे जशी मोक्षदायक कर्माबद्दल आपण जाणून घेतो, तशी जी कर्म आपल्या बंधनास कारणीभूत होतात, इंद्रिय भोगांची कर्म, तर त्याचंही ज्ञान आपल्याला घ्यायला हवं. कारण ती आपल्याला टाळायची आहेत, ते करण्यापासून आपल्याला दूर राहायचंय. आता कोणा एखाद्याला आजारपण आलं बघा, तर तो बरं होण्यासाठी डॉक्टरांकडे जातो, औषधाबद्दलचं ज्ञान घेतो, समजून घेतो की दिवसातून 2 वेळा कधी घ्यायची औषधं, जेवणापूर्वी घ्यायची का जेवणानंतर घ्यायची. पण त्याचबरोबर हा आजार परत होऊ नये म्हणून कुठल्या गोष्टी मला टाळल्या पाहिजेत, काय पथ्य पाळलं पाहिजे, हेही तो व्यवस्थित समजून घेतो. त्यासाठीच आपल्याला इथे विकर्मांच्या बद्दलही जाणून घ्यायला हवं, कारण ही कर्मच आपल्याला बंधनास कारणीभूत आहेत. कर्म म्हणजे आपण म्हटलं अशी कृती ज्याने आपल्याला भविष्यात दुसरं शरीर मिळणार आहे, म्हणून कर्माबद्दलचं ज्ञान सखोलपणे आपल्याला घ्यायला हवं. अशी कर्म ज्यामुळे आपल्याला एक देह प्राप्त होईल, परत एकदा परत या भौतिक जगात आपला जन्म होईल, परत दुःख भोगू आणि हे असंच चालू राहील. या उलट अशी कर्म जी आपल्याला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त करतील, ती समजून घ्यायला आपल्याला आवश्यक आहे. आता गहना कर्मणो गती असं कृष्ण म्हणतायत. इथे गहन म्हणजे समजायला कठीण, तर इथे समजून घेऊया, चांगल्या कर्माची चांगली ती फळं भोगण्यासही जन्म घ्यावा लागतो आणि विकर्माची वाईट फळं भोगण्यास तर आपल्याला निम्न ह्याच्यामध्ये प्राण्यांच्या शरीरात इत्यादी जन्म घ्यावा लागेल. त्यामुळे ही दोन्ही कर्म, चांगली कर्म आणि वाईट कर्म, ही दोन्ही बंधनामध्ये अडकवणार. आता आपल्याला ज्याला म्हणजे ज्या व्यक्तीला हे ज्ञान प्राप्त झालंय, तो बंधनास कारण असलेली कार्य करेल का? नाही, तो मोक्षदायक कर्मच करेल, म्हणजे अकर्म करेल. मग हे महत्वपूर्ण ज्ञान आपल्याला कुठल्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये दिलं जातंय का?
नाही, खरं तर हे ज्ञान शाश्वत आहे. आपण म्हटलं सदैव आत्म्याबरोबर राहणारं आहे. पण भौतिकामध्ये घेतलेलं कुठलंही ज्ञान जरी त्या व्यक्तीच्या बरोबर राहत नाही, मृत्यूनंतर संपून जातं, तरी कृष्ण भावनेचं ज्ञान हे आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच दिलं जातं. सर्वसामान्य शाळा, कॉलेज इत्यादीमध्ये हे आपण ज्ञान प्राप्त करू शकत नाही. त्यामुळे गुरूंचा आश्रय हा आपल्याला घ्यावाच लागणार. तर इथे लक्षात घेऊया, कृष्णांची कृपा आपल्याला त्यांच्या शुद्ध भक्तांच्या द्वारे प्राप्त होऊ शकते. त्यासाठी आध्यात्मिक गुरूंचा स्वीकार आपण पूर्ण शरणागतीने केला पाहिजे. विनम्रतेने गुरूंची सेवा केली पाहिजे. शिष्याची जर का प्रामाणिक इच्छा असेल, ज्ञान घेण्याची तळमळ असेल, ती गुरु बघतात आणि शिष्याला ज्ञान प्राप्त करून त्याचा जन्म कृतार्थ करतात. आत्मसाक्षात्काराचा हा जो मार्ग आहे ना, हा सोपा नसतो. पण परंपरेतून आलेले गुरु भगवंतांचा संदेश शिष्यापर्यंत यथार्थ रूपामध्ये पोहोचवतात. आपल्या तर्काने आपण जर का ग्रंथ वाचले आणि ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला तर आपली प्रगती होऊ शकत नाही. गुरूंना शरण जाणं हाच एकमेव मार्ग आहे. तर गुरु हे भगवंतांचे प्रतिनिधी मानले गेले, त्यामुळे प्रत्यक्ष भगवंतांकडून ज्ञान प्राप्ती केल्यासारखं हे असेल. अन्यथा बुद्धिमान व्यक्ती ही कर्माचं रहस्य समजून घेताना गोंधळून जाईल. म्हणून इथे म्हटलेलं होतं बघा, आधीच्या श्लोकामध्ये म्हटलेलं होतं की कवयो अपि अत्र मोहिता. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आता पुढचा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मण्यकर्मया पश्येत् कर्मणि च कर्मय स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्त कृष्ण कर्म कृत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य होय. तो जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी दिव्य स्तरावरच स्थित असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण भावना युक्त कर्म करणारा मनुष्य स्वाभाविकपणे कर्मबंधनातून मुक्त असतो. तो आपली कर्म श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ करत असल्याने त्याला कर्माच्या परिणामांपासून सुख दुःख भोगावी लागत नाही. म्हणून श्रीकृष्णांच्या प्रती तो जरी सर्व प्रकारची कर्म करण्यात मग्न राहिला तरी त्याला बुद्धिमान व्यक्ती समजलं पाहिजे. अकर्म म्हणजे आपण काय समजून घेतलंय? फलरहित कर्म. ज्याने त्याला कर्माची प्रतिक्रिया त्याला बद्ध होत नाही, कर्माच्या प्रतिक्रियेने ते बद्ध होत नाही. म्हणून श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ कर्म करत असल्यामुळे या सेवा कार्यामध्ये संलग्न राहिल्याने तो आनंदाची तर प्राप्ती करतच असतो, पण कर्माच्या फळापासून तो मुक्त राहतो. तर या मार्गाचा अवलंब करणारे जे भक्त असतात ते इंद्रिय तृप्तीच्या म्हणजे बद्ध करणाऱ्या कार्यांच्या इच्छेपासून मुक्त असतात. कृष्णांची नित्य सेवा करण्याच्या इच्छेपासूनच त्यांना कर्मबंधनातून मुक्ती मिळू लागते. आता पुढचा बघू 19. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जिता ज्ञानाग्निदग्ध कर्माणं तमाहु पंडितं बुधा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याचा प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छेविरहित आहे तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. ज्ञानी साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफळ अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झालेले असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ज्याने कर्माच्या रहस्याबद्दल ज्ञान घेतलंय तो कृष्ण भावना भावित कर्मच करतो जी मोक्षदायक आहेत. कृष्ण भावना भावित कर्म तो कृष्णांच्या आनंदासाठी करत असल्याने त्याचे परिणाम त्याला भोगावे लागत नाहीत आणि असाच मनुष्य बुद्धिमान म्हटला गेलेला आहे. आता भगवंतांचा भक्त हे जाणतो की भगवंत कसे आहेत? साकार आहेत आणि मी त्यांचा नित्य सेवक आहे. त्यामुळे कृष्णांच्या संतुष्टीसाठी तो कार्य करीत राहतो. कृष्ण भावनेमध्ये कार्य केल्याने तो आनंद प्राप्त करत असतो आणि जो आनंद त्याला आता भौतिक इंद्रिय तृप्तीपासून मिळणाऱ्या आनंदापेक्षा अत्यंत उच्च प्रतीचा वाटतो आणि त्यामुळे भौतिक भोगांकडे तो आकर्षित होत नाही. त्यामुळे भक्त जो असतो तो इंद्रिय उपभोगाच्या गोष्टींमध्ये विशेष रुची ठेवत नाही. तर अशा प्रकारे कृष्ण भावना भावित कर्म कृष्णांच्यासाठी करत राहिल्याने त्याची क्रमशः चित्त शुद्धी होते आणि तो बंधनातून मुक्त होत जातो. स्वतःच्या आनंदासाठी कार्य करणं आणि भगवंतांच्या आनंदासाठी कार्य करणं हे कसं वेगळं आहे हे आता आपण समजून घेतलं. त्याचे होणारे परिणामही वेगळे आहेत हे आपण पाहिले.
तर ज्यावेळी भक्त स्वतःला भगवंतांचा सेवक मानून त्यांच्या सेवेमध्ये कार्य करतो, तेव्हा त्या कर्माचं फळ जळून भस्म होतं. जसं अग्नी प्रज्वलित झाला की अग्नीचा गुण आहे सर्व भस्मसात करण्याचा, तसंच हे कर्माचं ज्ञान आहे, त्यानुसार आपल्याला कर्म केली पाहिजेत. आता पुढचा श्लोक बघू आपण. 20वा. हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. त्यक्त्वा कर्मफलासंग नित्यतृप्तो निराश्रया कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति स. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या कर्मफळावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्य तृप्त आणि स्वतंत्र असणारा पुरुष जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी वस्तुतः तो कोणत्याही सकाम कर्म करीत नसतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे परत पुढे आता कर्माबद्दलच ज्ञान कृष्ण देत आहेत. आपण एक उदाहरण घेतलं होतं बघा, बँकेतल्या कॅशियरचं, जो बँकेच्या वतीने लाखो रुपयांच्या पैशाची देवाणघेवाण करतो, पण ज्या क्षणी एका रुपयावर जरी तो स्वतःचा हक्क सांगतो तेव्हा तो शिक्षेसाठी पात्र ठरतो. किंवा देशाच्या सैनिकाचं शत्रू सेनेतील सैनिकांना मारतो तेव्हा त्याच्या पराक्रमाचं कौतुक होतं, सरकारद्वारे त्याला पदक इत्यादी मिळतं. पण या सैनिकाने जर का आपल्या वैमनस्यातून, वैयक्तिक वैमनस्यातून कोणाची हत्या केली तर मात्र त्याला शिक्षा होते. तर अर्जुन भगवंतांच्या आनंदासाठी युद्ध करणार आहे बघा आता, त्यामुळे तो कर्मबंधनातून मुक्त असेल. पण आता दुर्योधन स्वतःची त्याची स्वार्थी इच्छा होती, स्वतःच्या राज्यप्राप्तीच्या इच्छेसाठी तो युद्ध लढला, त्यामुळे तो बंधनात अडकेल. आता अर्जुन आणि दुर्योधन दोघंही युद्धभूमीवरती आहेत, दोघांकडे आपापल्या सेना आहेत, अस्त्र शस्त्र आहेत, हत्ती घोडे अशी सुसज्ज सेना आहे दोघांकडे. आता दिसताना हे एक समानच सारखंच चित्र दिसतंय, पण युद्ध करण्यामागचा हेतू काय होता हे जाणणं आवश्यक आहे. तसंच पूर्वजन्मात केलेल्या गोष्टींचं फळ आपण आता भोगत असतो आणि आता करत असलेल्या या कर्मांचं फळ आपण भविष्यात भोगणार आहोत. हा विचार करणं चुकीचं आहे की सगळंच काही माझ्या हातात आहे, आणि हाही विचार चुकीचा आहे की माझ्या हातात काहीच नाही. बघा, आपण कुठलं तरी कर्म करतो, म्हणजे जसं आता बी बियाणं आपण पेरतो, पण पाऊस भगवंत देतात. जसं आता आपण अभ्यास करून परीक्षा देतो, पण शिक्षक आपल्याला मार्क देतात. तर आपले प्रयत्न आणि भगवंतांची कृपा हे दोन्हीही महत्वाचं आहे. कर्माची गुंतागुंत म्हटलं ना, जसं समजणं अवघड आहे कृष्ण म्हणाले, तर काही माणसांबरोबर आता जीवनामध्ये त्यांच्या काहीतरी वाईट गोष्ट होताना आपण घडताना बघतो. त्याचं कारण हेच असतं, त्यांची पूर्वकर्म, ज्यासाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो. इतरांना दोषी ठरवता येत नाही त्याच्या परिस्थितीसाठी. म्हणजे जो जसं बीज पेरेल कर्माचं तसेच परिणाम भोगेल. म्हणजे करावं कोणी आणि भरावं कोणी हा भौतिकातला नियम इथे लागू पडत नाही, कारण त्या बाबतीमध्ये कृष्ण कर्माचा सिद्धांत सांगतात की सर्व कर्माची फळं तुम्हाला भोगावीच लागतील, फक्त अकर्माची आपल्याला भोगावी लागत नाहीत. तर आतापर्यंत आपण काय समजून घेतलं की मनुष्य जेव्हा कृष्ण भावना भावित कर्म करतो ते कृष्णांच्या आनंदासाठी करत असल्यामुळे तो कर्मबंधनातून मुक्त होतो. कृष्णांच्या आनंदासाठी जेव्हा तो कर्म करतो त्यावेळेला कृष्ण आणि आपलं यांच्यामधलं जे प्रेम आहे हे त्याने जाणलेलं असतं, आणि जिथे प्रेम आहे तिथे सेवाभाव पण असतो. भौतिकामध्येही बघा असंच असतं, जी व्यक्ती आपल्याला आवडते तिला म्हणजे काय आपण केलेलं आवडेल याचा विचार करून आपण त्या व्यक्तीसाठी ते करतो. जसं आता मुलाला म्हटलं, मी तुम्हाला उदाहरण दिलं होतं की कुठली भाजी आवडत असेल तर आपण ती करून त्याला खाऊ घालतो, कारण आपलं मुलावरती प्रेम आहे म्हणून त्याला जे आवडतं ते आपण करतो. तसंच भगवंतांच्या प्रेमामुळे भक्त त्यांच्या संतुष्टीसाठी कार्य करतो, त्याला कर्म फळाचं आकर्षण नसतं. असा व्यक्ती आपली कर्तव्य पार पाडतो आणि म्हणून म्हणजे कर्तव्य पार पाडत असताना अत्यंत आनंदाने उत्साहाने आपल्या क्षमतेनुसार तो कार्य करत असतो. म्हणून इथे नित्य तृप्तो असा शब्द आलेला आहे बघा श्लोकामध्ये. आणि बाकी सर्व तो कृष्णांवरती सोपवतो, म्हणून निराश्रय असं म्हटलेलं आहे. तर असा मनुष्य अनासक्त असल्याने चांगल्या वाईट कर्मापासून मुक्त असतो. म्हणजे तो कर्म करतो ते पूर्ण उत्साहाने शक्तीनिशी करतो, पण कृष्णांसाठी करतो, हे अकर्म झालं.
म्हणजे जे कार्य कृष्ण भावना भावित नाही ते कार्य तो करतच नाही. कृष्ण भावना विरहित कार्य म्हणजे असं कार्य जे कृष्णांच्या संतुष्टी करता नसून आपल्या इंद्रिय तृप्ती करता आहे, म्हणजेच विकर्म आहे. आणि असं कार्यच आपल्याला बद्ध करतं. तर कृष्ण भावना भावित कार्य करायचं, कृष्णांच्या आनंदासाठी कार्य करायचं, म्हणून ते आपल्याला कमी उत्साहाने करायचं नाहीये. उलट अधिक उत्साहाने केलं पाहिजे. आपल्या पूर्ण क्षमतेनुसार उत्तम प्रयत्न केला पाहिजे. जसा एखादा व्यक्ती जो सकाम कर्म करतो, कुठल्या तरी लाभेच्छा प्राप्तीचा हेतू ठेवून करतो, तो किती उत्साहाने ते कार्य करेल, तेवढंच उत्साहाने कार्य कृष्ण भावनेतही झालं पाहिजे, तेव्हा ते अकर्म होतं. आता 22वा. हरे कृष्ण माताजी. सॉरी, 21वा ना आता. हा. हो माताजी. हरे कृष्ण. निराशीर्यच्चित्तात्मा त्यक्त त्यक्त सर्व परिग्रह शारीरम केवलम कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टींवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूंकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कृष्ण भावना भावित मनुष्य आपण केलेल्या कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही. मन आणि बुद्धी यावर त्याचं नियंत्रण असतं, कारण त्याची मन आणि बुद्धी ही कृष्ण सेवेत जोडलेली असतात. आणि आपण कृष्णाचे अंश आहोत, ते माझे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे. त्यामुळे मी जे काही कार्य करू शकत आहे ते कृष्णांच्या आनंदासाठी करतो आहे. ही त्यांनी दिलेली मला संधी आहे त्यांची सेवा करण्याची, असा त्याचा विचार असतो. आता एखादा भक्त आहे, जर का त्याने कृष्णांच्यासाठी एक हार बनवला आणि त्याने कृष्णांना अर्पण केला. आता कोणी म्हटलं की किती सुंदर हार बनवलायस, म्हणून त्याला आनंदही होत नाही, किंवा कोणी त्याचं कौतुक केलं नाही तरी त्याला त्याचं काही वाटत नाही. कारण कृष्णांच्या आनंदासाठी केलेली त्याने सेवा असते. वैयक्तिक इंद्रिय तृप्तीसाठी ते हे कार्य करत नाही. जेव्हा तो कृष्णांच्या साठी कार्य करत असतो तिथेच त्याला ते समाधान मिळत असतं. इतरांकडून कौतुकाची अपेक्षा त्याला नसते. तर भगवंतांच्या इच्छेनुसार तो कार्य करत असतो. आणि अशा प्रकारे निष्काम कर्मयोग जेव्हा मनुष्य करत असतो तेव्हा तो शुद्ध होत जातो. भौतिक इच्छापासून मुक्त होऊन सिद्ध अवस्थेपर्यंत प्रगत होतो. आता इथे म्हटलंय ना, शारीरम केवलम कर्म, म्हणजे केवळ शरीर आणि आत्मा या दोघांना एकत्र ठेवण्यासाठी जेवढं आवश्यक आहे ना, तेवढंच तो शरीराच्या साठी करतो. म्हणजे झोप असेल, भूक असेल, तेवढीच जगण्या राहण्याच्या सुखसोयी तेवढ्याच तो घेतो. तर हे आता म्हणजे आता इथून आता निष्काम कर्मयोगी बद्दल सांगितलंय, त्याची लक्षणं काही काही या श्लोकांमध्ये आहेत. आता पुढे बघू आपण, 22व्या श्लोकातही आपल्याला मिळतील. हरे कृष्ण माताजी. हो माताजी. हरे कृष्ण. यदृच्छलाभसन्तुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करीत नाही, तसेच जो यशापयशामध्येही स्थिर असतो, तो सर्व प्रकारची कर्मे करीत असूनही त्यामुळे कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता ज्या प्रकारे अकर्म करणारा जो आहे म्हणजे निष्काम कर्मयोगी आहे, ज्याने ही स्थिती गाठलेली आहे, त्याची लक्षणं आपण बघतो आहे. आपण म्हटलं ना, अकर्म केली पाहिजेत, म्हणजे भगवंतांच्या आनंदासाठी केली पाहिजेत. तर जो व्यवस्थितपणे परिपूर्ण रीतीने ही स्थिती गाठतो त्याची लक्षणं आता आपण बघतोय. तर कृष्ण भावना भावित व्यक्ती इंद्रिय इच्छा किंवा भौतिक इच्छा ठेवत नाही, की हे पाहिजे, ते करूया, ते इथे जायचंय, ते खाऊया, अशा वैयक्तिक इच्छा तो ठेवत नाही. अशा इच्छाच नाहीत तर मग त्या दृष्टीने त्याचे प्रयत्नही नसतात त्या मिळवण्याच्या मागे, त्या इच्छा पूर्ण करण्याच्या मागे. शरीराच्या गरजा त्याच्या आवश्यकतेपुरत्या असतात. जे काही कष्टाने मिळवतो त्यात तो समाधानी असतो. कोणाकडून कर्ज इत्यादी तो घेत नाही. एकच मिनिट.
हा, म्हणजे ह्या व्यक्तीमध्ये, कृष्ण भावना भावित व्यक्तीमध्ये समाधान खूप आपल्याला दिसतं. जे काही कष्टाने मिळवतो, आपण म्हटलं त्यात तो समाधानी राहतो. कर्ज घेऊन जगत नाही, कोणाकडे काही मागत नाही. कारण इथे कृष्णांवरती प्रेम असल्याने पूर्णपणे कृष्णांवरती तो विसंबून असतो. मनपूर्वक कृष्ण भावना भावित कार्य करण्यामध्ये उत्साहित असतो आणि असं कार्य करण्यात त्याला कोणताही संकोच नसतो. तसंच कृष्ण भावनेच्या कार्यात तो कुठला अडथळाही येऊ देत नाही. म्हणजे कुठलं दुसरं कार्य करीत राहिला आणि कृष्ण भावनेमध्ये जी त्याची सेवा होती ती त्याने केली नाही, असं होत नाही. असा व्यक्ती भौतिक जगामधल्या द्वंद्वापासून मुक्त असतो, असं इथे म्हटलेलं आहे. द्वंद्व म्हणजे काय? सुख दुःख, मान अपमान, हानी लाभ, जय पराजय, ह्याला द्वंद्व म्हणतात. अशा गोष्टींनी तो विचलित होत नाही. भगवत सेवेचं जे कार्य आहे तो विचलित न होता करीत राहतो. यश अपयश दोन्हीमध्ये स्थिर असतो आणि असा प्रकारचा निष्काम कर्मयोगी आता एका दिव्य स्तरावरती स्थित असतो. आता एका प्रगत किंवा जी उच्च स्थिती आहे निष्काम कर्मयोगीची, त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे. आता 23वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. गत संगस्य मुक्तस्य ज्ञानावस्थितचेतसः यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य प्राकृतिक गुणांपासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे, त्याचे कर्म सर्वथा दिव्यत्व प्राप्त करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलंय की असा जो निष्काम कर्मयोगी आहे तो पूर्ण दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे. दिव्य ज्ञान म्हणजे कुठलं? तर आपल्या आणि कृष्णांच्या स्वरूप स्थितीचं ज्ञान आहे त्याला. म्हणूनच तो द्वंद्वाने विचलित होत नाही. कृष्ण भगवंत आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत, ते स्वामी आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे, हे ज्ञान असल्याने तो विचलित होत नाही. सर्व कार्य कृष्णांच्या प्रित्यर्थ करतो. कृष्णांच्या, श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ कर्म करणे म्हणजे यज्ञ कर्म झालं, हे आपण समजून घेतलंय. तसंच या यज्ञ कर्मामुळे प्राप्त होणारी जी फळं आहेत तीही दिव्य स्वरूपाची असतात आणि कृष्णांना, श्री विष्णूंना अर्पण केलेली असतात ती. तर त्यामुळे अशी यज्ञ कर्म करणाऱ्याला कर्मफळाचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाहीत. द्वंद्व आहेत, सुख दुःख, मान अपमान इत्यादी, याचाच अर्थ प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावात आहे तो मनुष्य. पण जेव्हा मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो, प्रकृतीच्या 3 गुणांना पार करतो आणि विशुद्ध सत्व गुणात स्थित होतो किंवा गुणातीत अवस्था प्राप्त करतो, तेव्हा प्रकृतीचे 3 गुण आता त्याच्यावर प्रभाव टाकू शकत नाहीत, म्हणून तो द्वंद्वरहित होतो. आता पुढचा 24. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, माझा आवाज नाही आला का? हो, नाही आला. हो, परत बोलते. हा माईक माईक म्यूट हा, म्यूट होतात बहुतेक. हा. हरे कृष्ण. ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियात सर्वस्वी निमग्न झालेला असतो. या आध्यात्मिक क्रियांमध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे ब्रह्मरूप आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. इथे हरे हा, कृष्ण. हरे कृष्ण. आता हे कृष्ण भावना भावित कार्य जे आहे ना, ते दिव्य स्वरूपाचंच आहे. या कृष्ण भावना भावित कार्य किंवा कर्म केल्याची परिणिती कशात होते? तर मनुष्याला जी परमोच्च आध्यात्मिक ध्येयाची प्राप्ती होते, भगवत धामाची प्राप्ती होते. आणि आपण सर्व तर बद्ध जीव म्हटले जातो, प्रकृतीच्या 3 गुणांनी गुरफटलेले आहोत, भौतिक कर्म करत आहोत आणि त्याचे परिणाम पण भोगत आहोत. मग यातून सुटकेचा मार्ग काय? तर कृष्ण भावनेचा स्वीकार. आता इथे कृष्ण आपल्याला जसं कुठल्या असाध्य रोगातून बरं करण्याचं औषध सांगावं ना, तो उपाय सांगतायत. आपल्या ज्या भौतिक जगात आपण अडकलेले आहोत त्याच्यातून सुटकेचा मार्ग आपल्याला सांगितलाय, की कर्म कृष्णांच्या प्रित्यर्थ करायला हवीत. कृष्णांच्या किंवा श्री विष्णूंच्या प्रित्यर्थ कर्म करणे म्हणजे यज्ञ म्हटला जातो. आणि जेवढ्या जास्त प्रमाणात ही यज्ञ कार्य केली जातील, तेवढंच वातावरण आध्यात्मिक होईल. पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन केलेली कार्य एका दिव्य स्थितीमध्ये केलेली जातात, त्यांना यज्ञ म्हटलं जातं. आणि अशा दिव्य स्तरावरती यज्ञाचा हवी अर्पण करणारा
यज्ञाचा हवी त्याला अर्पण म्हणजे सॉरी परत एकदा सांगते, म्हणजे ही जी कार्य जी असतात ना दिव्य स्तरावरती स्थित असतात, त्यामुळे दिव्य स्तरामध्ये जे भाग घेणारे असतात ना या सर्व गोष्टी त्या दिव्य स्तराच्याच असतात. जसं इथे म्हटलंय बघा, यज्ञात हवी अर्पण करणारा, यज्ञाचा हवी, हवन, यज्ञाचा अधिष्ठाता आणि ते प्राप्त होणारं यज्ञाचं फळ, हे सर्व कसं आहे दिव्य स्तरावरती स्थित आहे. म्हणून ते परब्रह्मामध्ये एकत्रित होतं. ब्रह्म म्हणजे आपण भगवंतांच्या दिव्य देहातून निघणारं तेज, ब्रह्मज्योती असंही म्हटलं जातं त्याला. तर भगवंतांचं हे जे दिव्य तेज आहे, दिव्य स्तरावरती स्थित होऊन जी यज्ञ कर्म केली जातात त्यांचा समावेश या ब्रह्मामध्ये होतो. बघा आता आपण कृष्ण भावना भावित कर्माबद्दल शिकतोय. ही कृष्ण भावना आपल्यामध्ये कुठून आपण आणत नाही, ती आपल्यात असते. जसं आपण राखेचं उदाहरण घेतो, राख निखाऱ्यांना आवृत्त करते. राख बाजूला केली, धूर बाजूला केला की हे निखारे परत जळू लागतात. तसंच कृष्णांच्या बद्दलचं हे प्रेम आपण तयार करत नाही, हे आपल्या हृदयात आहेच. हृदयामधले अनर्थ त्यासाठी आपल्याला काढून टाकले की ते पुनर्जागृत होतं. आणि हे जे आपल्यामध्ये अनर्थ आहेत, काम, क्रोध, लोभ, मत्सर, अशाने हे कृष्ण प्रेम आपल्यातलं झाकून गेलेले आहे. आणि हे आवरण काढून टाकलं की उत्स्फूर्तपणे हे कृष्ण प्रेम आपल्याला जागृत होताना दिसतं. हे आवरण काढून टाकण्यासाठीच गुरु आपल्याला साधना करायला सांगतात. जप करणे, मंगल आरतीला उपस्थित राहणे, भक्तीचे जे नियम आहेत ते पालन करणे, संतांची पुस्तकं वाचणे, भगवद्गीता, श्रीमद भागवतमचं नियमितपणे पठण श्रवण करणे, या प्रकारच्या साधनेमध्ये भक्त जेव्हा स्वतःला जोडून घेतो तेव्हा हे अनर्थांचं आवरण काढून टाकायला सहायता मिळते. तर कृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, या कृष्ण भावनेचा स्वीकार करणारा तू काही पहिलाच व्यक्ती नाहीस. आपण 10व्या श्लोकामध्येही पाहिलो, बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव भागता. म्हणजे काय, अनेक जीवात्म्यांनी यापूर्वी निष्ठेने कृष्ण भावना भावित कार्य केलेली आहेत आणि त्यानुसार शुद्ध होऊन भगवद्धामाची प्राप्ती पण केलेली आहे. आणि तुलाही हाच मार्गाचा अवलंब करायचा आहे. पण निसंशय होऊन पूर्ण श्रद्धेने तू हे कार्य कर, त्याचे परिणाम तुला समोर मिळतील. आता म्हणून आपण लक्षात घेऊ शकतो की जे अमेरिकेमधले हिप्पी होते बघा, ज्यांना प्रभुपादांनी त्यांच्या जीवनाची दिशा बदलली, हे त्याचं उदाहरण आहे. श्रीला प्रभुपाद यांनी त्यांच्यामधली कृष्ण भावना पुनर्जागृत केली. ती होती पण अनर्थांच्यामुळे आवृत्त झाली होती. तर हे आपण समजू शकतो या उदाहरणावरून. तर आपला आत्मा जो आहे ना कृष्णांचा अंशच आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दलचे प्रेम म्हणा किंवा ओढ म्हणा ही आपल्यापैकी प्रत्येकाला आहे, आपल्या आत्म्याला. पण अनर्थामुळे ती आवृत्त होते. तर हे अनर्थ दूर करायचे असतील तर मग आपल्याला आपल्यातली शुद्धता आणली पाहिजे. जसं खाणीमध्ये धातू मिळतात, अशुद्ध स्वरूपात असतात ना, मग त्या अशुद्धता काढल्या कशा जातात, त्याच्यावर काहीतरी उच्च तापमान, काही रसायन इत्यादी वेगवेगळ्या गोष्टींच्या प्रक्रिया केल्या जातात. त्यावेळेला मग तो धातू ज्या वेळेला शुद्ध स्वरूपात येतो, लोखंड शुद्ध होतं, त्यावेळेला मग त्याचे सगळे गुणधर्म स्पष्ट दिसतात. तसंच आत्म्याचं शुद्धीकरण होतं, अनर्थ निघून जातात, तेव्हा कृष्णांच्या बद्दलचं प्रेम जागृत होतं. आणि जे असे शुद्ध भक्त असतात बघा, ते वेगळे दिसून येतात. ज्या प्रकारे ते जीवन जगतात, ज्या प्रकारे ते कार्य करतात, त्याच्यावरून समजतं की हे भगवत धामात जायला पात्र आहेत. जसे श्रीला प्रभुपाद आणि इतरही अनेक संत या भक्तांच्या गुणांमुळे, लक्षणांमुळे, त्यांच्यातली जी चिकाटी असते, त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची निष्ठा, दृढ निश्चय, भौतिकाकडची त्यांची अनासक्ती, हे सर्व आपण बघू शकतो. आणि आपल्याला पटतं की हे जे इथे सांगितलेलं आहे ना, हे तसंच आहे. तर यासाठी आपण जे वाचतो, ऐकतो, त्याच्यावर आपली पूर्ण श्रद्धा हवी. तर श्रीला प्रभुपादां यांनी आपली ही भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतमची तात्पर्य लिहिली आहेत बघा. तर तुमच्यापैकी म्हणजे आपण इथे तर श्लोक घेतो, वेळेच्या अभावी आपण तात्पर्य घेत नाही, पण हा वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांच्या शब्दांवरती आपली किती श्रद्धा आहे हे आपण समजू शकतो आणि त्यावरून आपली प्रगती ठरते. गुरूंचे शब्द हे आपल्याबरोबर कायम राहतात बघा. जोपर्यंत ते शारीरिक दृष्ट्या आपल्या बरोबर आहेत तेव्हा त्यांची तशी सेवा आपण करू शकतो, वपू सेवा. आणि त्यांची वाणी सेवा म्हणतात ना, जी कायम आपल्या बरोबर राहते त्यांच्या ह्या पुस्तकांच्या द्वारे, त्यांनी सांगितलेल्या उपदेशांच्या द्वारे. जसं श्रीला प्रभुपाद म्हणत असत की माझी पुस्तकं वाचा, मंदिरात सेवा करा, कृष्ण भावनेच्या प्रचार प्रसार कार्यामध्ये तुम्ही मदत करा,
प्रसादच ग्रहण करा, जप करा, नियामक तत्व पाळा. तर गुरूंच्या ह्या ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात ना, तर ह्या आपल्याला पाळल्या पाहिजेत. अशी आपली श्रद्धा त्यांच्या वाणीवर हवी, की त्यांनी सांगितलेल्या मार्गाच्या बाहेर आपल्याला जायचंच नाहीये. कारण त्यांनी हा मार्ग जाणलेला आहे आणि त्यानुसार ते आपल्याला मार्गदर्शन देतात. तर जेव्हा हे आपण प्रयत्न करतो असे नियम पाळायचे, तेव्हा आपली कालांतराने प्रगती होते. म्हणजे वेळ लागतो निश्चित, कारण अनादी कालापासून आपल्यावरती या भौतिक अनर्थांचा प्रभाव आहे. पण कालांतराने त्याचे परिणामही आपल्याला अपरिमित दिसतात. जसं म्हणतो ना, रोम इज नॉट बिल्ट इन अ डे. तर तसंच भगवत धामाची प्राप्ती काही अशीच होत नाही, कठीण आहे पण अशक्य नाही. आणि त्यासाठी कृष्ण म्हणालेत की अर्जुना, अनेकानेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झालेत आणि माझ्या विषयीचं दिव्य प्रेम त्यांना प्राप्त झालेलं आहे. आता 25 बघूया. माताजी, 25 ते 33 हे श्लोक आपण एकत्र घेऊ, कारण ते सर्व यज्ञांबद्दलची माहिती देतात. तर मी एक एक करून स्लाइड पुढे करते आणि त्यानंतर मग एक्सप्लेन करते. हरे माताजी, कृष्ण. श्लोक वाचल्यानंतर आपलं अनुवाद सुद्धा वाचलं तर सोबतच करायचं की? हो, तसंच करू ना. म्हणजे तुम्ही श्लोक हो वाचा, मग माताजी अनुवाद वाचतील, मग मी पुढची स्लाइड घेते. हा हो हो, चालेल चालेल हा चालेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काही योगीजन देवदेवता प्रीत्यर्थ विविध प्रकारचे यज्ञ करून त्यांची उत्तम रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षोत्रादीनिन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीन् विषयान्नन्य इंद्रियाग्निषु जुह्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यापैकी काही जण विशुद्ध ब्रह्मचारी श्रवणादी प्रक्रिया आणि इंद्रियांची मानसिक संयमरूपी अग्नीमध्ये आहुती देतात आणि इतर काही जण नियमन केलेले गृहस्थाश्रमी इंद्रिय विषयांची इंद्रियाग्नीमध्ये आहुती देतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वाणींद्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्यति ध्यानदीपिते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन आणि इंद्रियांच्या संयमाद्वारे आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी इच्छुक असणारे अन्य योगीजन इंद्रिय आणि प्राण्याच्या सर्व क्रिया आहुती रूपाने नियंत्रित मनरूपी अग्नीमध्ये अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतय संशितव्रतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कठोर व्रते धारण करीत काही जण आपल्याकडील द्रव्यांचा यज्ञ करून, काही जण खडतर तपस्या करून, काही जण अष्टांग योग पद्धतीचे आचरण करून किंवा काही जण दिव्य ज्ञानामध्ये प्रगत होण्यासाठी वेदाध्ययन करून प्रबुद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपाने जुह्वति प्राणं प्राणे पाणं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणा अपरे नियताहारा प्राणान् प्राणेषु जुह्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या व्यतिरिक्त इतरही लोक समाधीस्थ राहण्याकरिता प्राणायाम पद्धतीचा अवलंब करतात. ते प्राणवायूची अपान वायूमध्ये आणि अपान वायूची प्राणवायूमध्ये आहुती देतात आणि शेवटी संपूर्ण श्वासोच्छ्वास थांबवून समाधी अवस्थेत राहतात. अन्य लोक आहार नियमन करून प्राणवायूचं प्राणवायूमध्ये यज्ञ म्हणून अर्पण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषा यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्ट रूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्मस्तराची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
नायं लोकोऽस्त्य यज्ञस्य कुतो अन्यः कुरु सत्तम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकामध्ये किंवा या जीवनामध्ये कधीच सुखप्राप्ती करू शकत नाही. तर मग पुढील जीवनाविषयी काय सांगावे? हरे कृष्ण. हरे कृष्ण. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्मजान् विद्धि तान् सर्वान् नेवं ज्ञात्वा विमोक्षसे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसंमत आहेत आणि ते विविध प्रकारच्या कर्मांपासून उत्पन्न झाले आहेत. याप्रमाणे त्यांचे स्वरूप जाणल्यावर तू मुक्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेयान् द्रव्यं यादयज्ञात् ज्ञानयज्ञ परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे परंतप, केवळ द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे. अंततः हे पार्था, सर्व कर्मयज्ञांचे पर्यवसान दिव्य ज्ञानामध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे सर्व जे श्लोक आहेत ना, हे यज्ञांबद्दल, विविध यज्ञांबद्दल आपल्याला माहिती देतात. बघा, प्रत्येकाला काही ना काही गोष्ट जर का मिळवायची असेल तर कुठल्या तरी गोष्टीचा त्याग करावा लागतो, तेव्हा ती गोष्ट त्याला मिळू शकते. जसं आता एखादा विद्यार्थी असेल, त्याचं ध्येय असेल की परीक्षेमध्ये उत्तम मार्काने उत्तीर्ण व्हायचं असेल, तर तो प्रथम मन लावून तो अभ्यास करतोच आणि काही गोष्टी करण्याचं तो टाळतो. मित्रांबरोबर सतत बाहेर येणं जाणं, मनोरंजनासाठी चित्रपट इत्यादी साधनं, सोशल मीडियाचा वापर हे करणं ते टाळतो. तेव्हा तो आपल्या अभ्यासामध्ये एकाग्रता आणू शकतो आणि परीक्षेमध्ये उत्तम यशप्राप्तीही करू शकतो. आता या गोष्टींचा त्याग करतो, कारण ज्ञान घेऊन अभ्यास करून परीक्षेमध्ये यश प्राप्त करणं हे त्याचं ध्येय असतं, ते त्याने ठरवलेलं असतं. आता समाजामध्ये काही धनाढ्य व्यक्ती असतात बघा, ते अन्नदान करतात, वस्त्रदान करतात, काही जण धर्मशाळा बांधतात, म्हणजे आपल्या द्रव्याच्या रूपाने समाजाची सेवा करतात. तर हा एक प्रकारचा यज्ञच आहे, ज्याला द्रव्य यज्ञ असं म्हटलं जातं. तर काही लोक तपोमयी यज्ञ करतात, चातुर्मास इत्यादीचं कडक पालन करतात किंवा तपस्या करतात, जशी ध्रुव महाराजांची तपस्या होती बघा. काही जण काही ज्ञानी असतात, त्यांना स्वाध्याय यज्ञ करताना आपण बघतो, वेद आहेत, उपनिषद आहेत किंवा भगवद्गीता इत्यादी ग्रंथांचं ते पठण करतात. तर काही पायी यात्रांना जातात, पवित्र तीर्थस्थळांना भेट देतात, ज्याला योग यज्ञ असं म्हटलं गेलेलं आहे. आता हे जे द्रव्य यज्ञ आहे, तपोमय यज्ञ आहे, हे केल्याने काय होतं, हे करण्यामागचा हेतू काय आहे, तर आपली जी कर्मफळाकडे असणारी आसक्ती आहे ना, ती कमी होते. कुठलंही कार्य केल्यानंतर मला यातून काय मिळणार, लाभ काय मिळणार, हा विचार जर का मनुष्याने सतत केला ना, तर त्याचं मन शांत राहू शकत नाही. पण जेव्हा हे यज्ञ केले जातात, तेव्हा कर्मफळाप्रती असलेली आसक्ती कमी होते आणि क्रमशः मग मनही शांत होतं आणि शांत मन कृष्ण भावनेचा स्वीकार करू शकतो. क्षणोक्षणी जर का मला ह्यातून काय लाभ हा विचार मनुष्याच्या मनात असेल ना, तर त्याचं मन मात्र अतिशय अशांत असतं आणि अशांत मनाने आपण ज्ञान घेऊ शकत नाही. अशांत मनामध्ये कृष्णांबद्दलचा विचारही येणार नाही. कर्मफळाच्या त्यागाचं हे महत्व आहे. आता 17व्या अध्यायामध्ये आपण पुढे जाणून घेणार आहोत याविषयी अधिक. आणि कृष्ण इथे म्हणतात की हे या त्यागाने जे आहे ना, दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते. तर जेव्हा व्यक्ती कर्मफळाचा त्याग करतो, तेव्हा त्याचं मन आपण म्हटलं शांत होतं, कर्मफळाची आसक्ती त्याला राहत नाही, कारण कर्मफळ त्याने कृष्णांना अर्पण केलेलं असतं. आणि शांत मन आता ज्ञान ग्रहण करू शकतं. ज्ञान घेऊन योग्य ते बदल घडवून आणून कृष्ण भावनेमध्ये असा व्यक्ती उन्नत होऊ शकतो. हे सर्व यज्ञ करण्यामागे ज्ञानच नसेल की हा द्रव्य यज्ञ, तपोमय यज्ञ, स्वाध्याय यज्ञ मी का करतो आहे, ह्याच्या मागचं कारण जर का त्याला माहिती नसेल, तर मग आपण जे काही करू ते यंत्रवत केल्यासारखं असेल. आणि यज्ञाने चित्तशुद्धी होते, पण ज्ञानाशिवाय यज्ञ केले तर चित्तशुद्धी होत नाही. तर ज्ञानाने यज्ञ मात्र केला तर ते आध्यात्मिक कार्य होतं, अन्यथा ते भौतिक स्वरूपाचं कार्य राहतं. हेच महत्वाचं आहे. तर असे अनेक यज्ञ आहेत, पण यज्ञ ह्याचा अर्थ काय आहे,
की श्रीकृष्णांच्या किंवा श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी कार्य करणं. मग आपण आपल्या जीवनात असा यज्ञ कसा करू शकतो? म्हणजे आपण आता सर्वसामान्य लोक आहोत, भगवंतांच्या बरोबर जोडून घ्यायचं कार्य आपण कसं करू शकतो? तर कलियुगामध्ये तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय सांगितलंय? संकीर्तन यज्ञ करायला सांगितलंय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या मंत्राचं संकीर्तन करायला सांगितलंय. याशिवाय आपण जे काही कार्य करत असू ते आपल्याला भगवंतांच्या बरोबर जोडलं पाहिजे. आपण अर्थार्जन करत असू तर आपला त्या अर्थार्जनातला काही भाग नियमितपणे कृष्ण भावनेमध्ये आपल्याला वापरला पाहिजे. भगवद्गीता विकत घेऊन आपण इतरांना देऊ शकतो, प्रसाद वाटप करू शकतो. तसंच आपल्या घरामध्ये कृष्णांसाठी एक स्थान पाहिजे. आपण बघा ठरवतो ना इतर गोष्टी कुठे ठेवायच्या, टीव्ही इथे ठेवणार, फ्रीज इथे ठेवणार, तसंच कृष्णांचंही स्थान हवं. परजीवांना आपण कधी क्लेश देऊ नये, त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम वाटलं पाहिजे. आपण कोणाची दुसऱ्याची जमीन कधी घेऊ नये, कोणाला फसवू नये, जसं आता इथे दुर्योधनाने केलेलं आहे. जे गृहस्थाश्रमी आहेत त्यांनी गृहस्थाश्रमाचं पालन केलं पाहिजे. आपल्या सर्व कर्तव्य जबाबदाऱ्या कृष्ण भावनेशी जोडून मनुष्य मग अशा प्रकारे भगवत धामात जाण्याचे प्रयत्न करू शकतो. तर अशा प्रकारे यज्ञ म्हणजे भगवंतांच्या संतुष्टीसाठी केलेलं कार्य, ज्याने आपली चित्तशुद्धी होते, आपण ज्ञान प्राप्त करतो. यज्ञाविना मनुष्य या जीवनात सुखी होऊ शकत नाही. भगवत सेवेची कार्य सोडून भौतिक कार्यात निमग्न झालेले अधिकाधिक लोक आहेत बघा, पण आपण बघतो त्यांना सुख मिळू शकत नाही. अनेक ठिकाणी योग्य प्रमाणात आजकाल पाऊस पडत नाही, धान्य पिकत नाही, गाय इत्यादी प्राणी सर्व त्रासामध्ये आहेत. तर मध्ये आता आलेली कोविडची साथ, हे सगळं जे असं आहे ना, या गोष्टी या भगवंतांच्या अप्रसन्नतेमुळे आहेत. सर्वत्र सुख शांती तेव्हाच लावेल ज्या वेळेला आपण भगवंतांच्या आनंदासाठी कार्य करू. आता हे कर्म केल्याने चित्तशुद्धी होते. आणि कशी होते? तर कर्माने साक्षात ज्ञान होत नाही, पण ज्ञान आपल्याला होऊ शकेल, मिळू शकेल या स्थितीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य कर्म करतात. म्हणून म्हटलं जातं की कर्माने चित्तशुद्धी होते. मग एरवी आपलं चित्त कसं असतं? तर अशुद्ध असतं. म्हणूनच मगाशी म्हटल्याप्रमाणे कृष्ण भावना, कृष्ण प्रेम आपल्यामध्ये आपण कुठून आणत नाही, तर ते आपल्यामध्ये असतंच. जसं धूर दूर केला अग्नीवरून की तो प्रज्वलित होतो, तसंच हे कृष्ण प्रेम आपल्याला त्याचा बोध होऊ लागतो. कारण आता मन बुद्धी त्याच्यावरती जे त्याचा प्रभाव असतो त्या अनर्थांचा, तो आता दूर होतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याचं मार्गदर्शन आपल्याला गुरूंच्या कडूनच प्राप्त होऊ शकतं. गुरूंच्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हे ज्ञान प्राप्त होतो. गुरु त्या शिष्याला साधनेचा मार्ग सांगतात, त्या मार्गाने कुठे पोचायचं ते दिशा सांगतात. ज्याची जशी तयारी असेल तसा तो व्यक्ती साधना करतो. सर्वांचा वेगही एकसारखा नसतो साधनेचा. जसं शाळेत वर्गात शिकवतात शिक्षक, पण आता एखादा विद्यार्थी एकाच वेळेला ते ऐकून सगळं ग्रहण करू शकतो, पण एखाद्याला जास्त वेळ लागतो, एखाद्याला समजतच नाही, तो त्याच वर्गात राहतो बघा, पुढे पास पण होऊ शकत नाही. म्हणजे गुरूंची कृपा आणि आपले प्रयत्न हे दोन्ही महत्वाचे आहेत. उत्तम गुरु आहेत, पण आपले प्रयत्नच नसतील तर साधनेमध्ये आपण प्रगती करणार नाही. म्हणजे जेवढे श्रेष्ठ गुरु तेवढा सत्शिष्यही हवा. जशी जमीन सुपीक हवी तसं बी बियाणं पण उत्तम दर्जाचं असायला हवं ना. आणि पावसाचं पाणी मिळायला हवं, खत म्हणतो तसं मिळायला पाहिजे. तर ती त्याची साधना झाली. म्हणजे गुरु पण पाहिजेत, शिष्य चांगला पाहिजे, साधना पाहिजे, भक्तीचे नियम पाळले गेले पाहिजेत. ज्याने म्हटलं ना की कुठे साधना करतो आहे पण मग पथ्य काही पाळत नाहीये, नियामक तत्व पाळत नाहीये, तर असं नसावं. जोपर्यंत आपला आजार बरा करायचा आहे तेव्हा डॉक्टरांकडून औषधं जशी समजून घेतो तेव्हा पथ्यही समजून घेतो. तर या सगळ्या गोष्टींचं एकत्रित महत्व आहे आणि तेव्हाच मग कृष्ण भावनेमध्ये आपण प्रगती करू शकतो. आता पुढचा बघू आपण 34. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदिक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानेन स तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन सत्य जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचारून त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व पाहिलेले असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की कृष्णांच्या कृपेने आपल्याला गुरु प्राप्त झाले असतील तर ते आपल्याला मार्ग दाखवतात.
आणि आपला जो हा आत्मा आहे तो पक्षासारखा आपल्या शरीररूपी पिंजऱ्यामध्ये अडकलेला आहे. जसा पिंजऱ्यातला पक्षी बघा नळीला पकडून बसलेला असतो, तसंच आपण शरीराला आणि शरीरा संबंधित सर्व गोष्टींना घट्ट पकडून बसतो जीवनामध्ये. मोक्ष हवाय असं म्हणतो, पण धरून काय ठेवलेलं असतं तर पैसा, अडका, जमीन, जुमला, घर, दुकान, सर्व नाती घट्ट ममत्वाने पकडलेली असतात. पण जशी आता हा नळी सोडून पक्षाने जर का पिंजऱ्याच्या बाहेर झेप घेतली, तसंच मनुष्याने शरीर आणि शरीरासंबंधी असलेल्या सर्व गोष्टींच्या बद्दलची आसक्ती सोडून भगवंतांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी घराचा, नातेसंबंधाचा त्याग करायची आवश्यकता नाहीये. ते सांभाळत मन कृष्णांकडे वळवलं पाहिजे. आता आपण काय करतोय की सगळ्या प्रापंचिक जबाबदाऱ्या पाडत असताना त्यातून वेळ मिळाला तर कृष्ण भावनेशी जोडून घेतोय, पण करायला पाहिजे नेमकं उलटं. प्रथम कृष्ण भावना जोपासायला पाहिजे आपल्याला. तर जसं सांगितलं जातं ना की सकाळ आपल्याला रोज सकाळी कृष्ण भावनेसाठी वेळ दिला पाहिजे. त्यानंतर दुपार ते संध्याकाळपर्यंत आपल्याला नोकरी व्यवसाय केला पाहिजे. संध्याकाळ आपली परिवाराच्या साठी, कुटुंबासाठी राखून ठेवली पाहिजे. तर अशी विभागणी जर का केली आपण तर ते शक्य होईल. आणि त्यासाठी म्हटलंय की कर्म कशी केल्याने आपली चित्तशुद्धी होते आणि शुद्ध चित्ताने मग आपण ज्ञानाचा उदय होतो आपल्यामध्ये, आणि जी खरी भक्ती आहे नवसाधकाची तर ती उदयास येते. जे कृष्ण प्रेम येतं ना असं आपल्यामध्ये ते जागृत होऊ शकतं. आता आपण कर्माबद्दल जाणलं की मोक्षदायक कर्म ही आपल्याला ज्ञान घेण्यासाठी महत्वाची असतात आणि गुरूंचा आश्रय आपल्याला यासाठी घ्यावाच लागतो, कारण हे दिव्य ज्ञान आपल्याला आध्यात्मिक गुरूंकडूनच प्राप्त होऊ शकतं. आता आपण भगवद्गीतेचं ज्ञान घेतोय कारण आपल्या सगळ्यांना हे आत्मज्ञान प्राप्त करून भक्तीमध्ये प्रगती करायची. आणि हे आत्मज्ञान आपण कसं प्राप्त करून घेऊ शकतो हे सांगणारा हा श्लोक आहे. आपल्यावरती भगवंतांची कृपा आहे म्हणूनच या ज्ञानाशी संपर्क आलेला आहे. आणि कृष्णांची कृपा तेव्हाच होते जेव्हा आपण त्यांच्या आज्ञेचं पालन करतो. तर इथे कृष्ण स्वतः सांगतात की गुरुकडूनच तुम्ही हे ज्ञान प्राप्त करू शकता, म्हणजे गुरूंचा आश्रय आपल्याला घ्यावाच लागणार. कृष्णांची कृपा त्यांच्या शुद्ध भक्तांच्या द्वारेच आपल्यापर्यंत पोचू शकते. म्हणजे कृष्णांच्या बरोबर जोडून घ्यायचं कसं, तर त्यांच्या शुद्ध भक्ताच्या द्वारे. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता कृष्णांच्या संतुष्टीसाठी कृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य म्हणजे त्यांच्या शुद्ध भक्तांची सेवा आपल्याला करायला पाहिजे. इथे तद्विधी असा हे आहे बघा शब्द आलेला आहे. तद्विधी म्हणजे विधी काय पाहिजे त्याच्यामध्ये, तर शुद्ध भक्तांची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. प्रणिपातेन असा पुढचा शब्द आहे. प्रणिपातेन म्हणजे काय की मी अज्ञानी आहे, माझे गुरु श्रेष्ठ आहेत, ते ज्ञानी आहेत असा त्यांचा स्वीकार केला पाहिजे, तेव्हाच हे ज्ञान आपल्याला मिळू शकतं. आता उलट जर का ग्लास ठेवला असेल किंवा एखादं मडकं उलट ठेवलं असेल तर त्यामध्ये पाणी भरलं जाऊ शकत नाही. तसाच तो व्यक्ती रिसिव्हिंग मोड मध्ये पाहिजे, ज्ञान घेण्याची त्याची स्थिती पाहिजे. उत्तम गुरु असला तर तसा शिष्यही सत्शिष्य हवा, तेव्हाच त्याच्यामध्ये काहीतरी ज्ञान येऊ शकतं. तर मनाने पूर्ण आदरयुक्त त्याची भावना असायला पाहिजे, गुरूंच्या बद्दल विनम्रता असायला हवी. कृष्णांना प्रसन्न करणारी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जो कोणी कृष्णांच्या शुद्ध भक्ताला प्रसन्न करतो हे बघून कृष्ण खूप प्रसन्न असतात त्या व्यक्तीवरती. तर आध्यात्मिक प्रगतीमधलं हे रहस्य मानलं जातं की जेव्हा आपण प्रमाणित आध्यात्मिक गुरूंची विनम्रतेने सेवा करतो, जिज्ञासा ठेवून, कुतूहल ठेवून त्यांना प्रश्न विचारतो, तेव्हा आपल्या प्रामाणिक प्रयत्नांवर प्रसन्न होऊन गुरु आपल्याला ज्ञान देतात. तर कृष्णांच्या शुद्ध भक्तांना प्रसन्न आपल्याला कसं करता येईल, तर त्यांचे उपदेश पाळल्याने ते प्रसन्न होतील. जसं आता श्रीला प्रभुपाद हे कृष्णांचे शुद्ध भक्त आहेत, त्यांना आनंद कधी होईल जेव्हा आपण त्यांनी दिलेली साधना नियमितपणे करू आणि भक्तीमध्ये प्रगती करताना दिसू. तर तेव्हा श्रीला प्रभुपाद यांचं जे कार्य आहे आपल्यासारख्या बद्ध जीवांना किंवा इतर संतांचंही हेच कार्य असतं, बद्ध जीवांना भक्ती मार्गाचा मार्गदर्शन देऊन, श्रेष्ठत्व समजावून सांगून त्यांना या मार्गामध्ये जोडणं. आणि दुसरा व्यक्ती जो आता बघा जे बद्ध जीव असतात, जे भगवंतापासून दूर गेलेले आहेत, त्यांना जो कृष्णांकडे वळवतो त्याच्यावरही भगवंत खूप काय म्हणतात ते कृपाळू असतात. आता हे कसं शक्य आहे, ज्या वेळेला आपण कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करू तेव्हा हे शक्य होतं. तर प्रथम आपल्याला त्यासाठी स्वतः कृष्ण भावनेचं ज्ञान घेतलं पाहिजे आणि मग ते इतरांपर्यंत आपण पोचवू शकतो. तर या भौतिक जेल म्हणजे भौतिक जग हे जेल
जेल सारखं म्हटलं जातं. तर इथे सुटकेचा मार्ग आपल्याला सर्वांना आपण देऊ शकतो. जो मार्ग आपण जाणून घेतला तो इतरांपर्यंत आपण पोचवू शकतो. सर्व संत महात्मे याच दोन गोष्टी करत असतात बघा, आणि त्यासाठी ते कृष्णांना अतिशय प्रिय असतात. तर जेवढी जेवढे गुरु श्रेष्ठ असतात तेवढा शिष्यही तत्पर असतो, विवेकी असतो, नम्र असतो, आणि या दोघांमध्ये अशी एक चांगली आदान प्रदान होताना दिसते. आता कृष्ण स्वतः भगवंत आहेत, पण तेही सांदीपनी ऋषींकडे गेले होते. त्यांच्या आश्रमात जाऊन राहून त्यांनी ज्ञान प्राप्त केलं होतं. प्रभू रामचंद्र वशिष्ठ ऋषींकडे गेले होते, गुरुकुलात राहिले होते. तर यांनी आपल्या आचरणातून गुरूंचं महत्व सर्वांपर्यंत पोहोचवलं. तर भौतिक जगातलं कुठलंही ज्ञान आपल्याला माहितीये देहाच्या मृत्यूनंतर हे नष्ट होतं. कोणी कितीही उच्च पदवी प्राप्त केली असेल तरी तो घेऊन जाऊ शकत नाही, मृत्यूबरोबर सगळं संपतं. पण हे कृष्ण भावनेचं ज्ञान कसं आहे, शाश्वत आहे, चिरंतन आहे, आपल्या बरोबर सदैव राहणार आहे. हे ज्ञान आत्मा ग्रहण करत असतो आणि आत्म्याबरोबर हे ज्ञान पुढे जातं. आता आपण कुठलं बाहेरचं अन्न खाताना बघा काळजी घेतो. कुठे असंच रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या गाड्यांवरती जिथे माशा बसलेल्या आहेत तिथे आपण खात नाही. घरी जे अन्न खातो तेही चांगल्या दुकानातून सामान आणतो. फळ असतील, भाज्या असतील, ताज्या बघून घेतो. वापरताना स्वच्छ धुवून मग खातो. तेलकट मसालेदार अन्न आपण खाण्याचं टाळतो, कारण अशा प्रकारचं अन्न खाल्ल्याने प्रतिक्रिया काय मिळणार हे आपल्याला माहिती असतं, की आपण आजारी पडू. तर हे ज्ञान घेऊनच आपण अन्न खातो. जेवणाच्या आधी आपण हात पण स्वच्छ साबणाने धुतो, म्हणजे तब्येतीची काळजी घेतो. आपल्यासाठी कुठली गोष्ट चांगली, कुठली गोष्ट योग्य ह्याचं ज्ञान घेऊन आपण करतो. तसंच कृष्ण इथे आपल्याला सांगतात, या मनुष्य जीवनात तुम्ही ज्ञान घेऊन कर्म करा, म्हणजे ती कर्म तुम्हाला बंधनात टाकणार नाहीत. आता शिळं, जमिनीवर पडलेलं, दुर्गंधीयुक्त अन्न हात न धुता आपण खाल्लं तर काय होईल? पोट खराब होईल, आजारी पडू. मग हे ज्ञान आपण कुठून प्राप्त केलं? तर आपण जेव्हा शाळेमध्ये गेलो, शिक्षकांकडून तिथे शिकून घेतलं. तसंच कर्म आणि त्यांच्या प्रतिक्रिया या आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून जाणून घ्याव्या लागतात. तर आपल्या मुलांना जेव्हा आपण शाळेमध्ये प्रवेश घेतो तर त्यावेळेला असंच कोणी गल्लीच्या कोपऱ्यावरती कुठल्या ओळखीच्या व्यक्तीने शाळा सुरू केली म्हणून तिथे घालत नाही. प्रमाणित शाळांमध्ये, ज्या SSC बोर्डाची, CBSE किंवा ICSE सरकारमान्य शाळा आहे तिथे पाठवतो, कारण तिथे योग्य प्रकारे ज्ञान दिलं जातं. तर हे कर्माचं ज्ञान आपल्याला मुक्त करेल असं आहे, म्हणून महत्वाचं आहे. आणि त्यासाठी परंपरेतून आलेल्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच जाणून घ्या असं हे सांगितलेलं आहे. प्रमाणित गुरु हे कसे आहेत? सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रता असतात. सतत कृष्णांचं कीर्तन करतात, कृष्ण ज्ञानाचा प्रचार सर्वत्र व्हावा यासाठी दृढ निश्चयाने प्रयत्न करत असतात, जसे श्रीला प्रभुपाद आणि इतर अनेक संत. तर व्यक्ती कितीही बुद्धिमान असला तर योग्य अयोग्य मनाने ठरवताना तो गोंधळून जातो. आता इथे अर्जुनाचं उदाहरण बघा, केवढा मोठा योद्धा आहे, बुद्धिमान आहे, पण गोंधळून गेला. त्याने युद्ध करायला नकार दिला होता. तो म्हणत होता, हे कौरव माझे स्वजन आहेत, माझे नातेवाईक आहेत, यांची हत्या करणं हे घोर पाप आहे. तर त्याने विचार काय केला, मनाने विचार केला आणि ठरवलं की मी हे युद्ध करणार नाही, आणि युद्ध केलं नाही तरच माझा उद्धार होईल. बुद्धिमान मनुष्य पण अशाच प्रकारे गोंधळून जातो, कारण आपली बुद्धी ही परिपूर्ण नसते, आपल्या मनाला, बुद्धीला मर्यादा आहेत. म्हणून हे ज्ञान आपल्याला गुरूंकडून समजून घ्यावं लागतं. गुरूंची शिकवण, त्यांचं मार्गदर्शन त्यासाठी महत्वाचं आहे. तर श्रीला प्रभुपाद यांनी बघा, हा भगवद्गीतेचा उपदेश आहे ना, हा आपल्याला किती साध्या प्रकारे सोप्या शब्दामध्ये समजावून सांगितलेला आहे. आपण पुस्तक जरी समोर असतं, आपण वाचलं असतं तरी तो हे आपल्याला समजू शकलं नसतं. तर हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. गुरूंची आपल्यावरती खूप खूप कृपा असते. कृपा सिंधू असंच गुरूंना म्हटलं जातं, की भौतिक जगामध्ये जेवढे आत्मे अडकलेले आहेत त्यांना सुटकेचा मार्ग देणं या कार्यासाठीच त्यांचा इथे जन्म असतो, आणि सगळ्यांना ते त्याप्रमाणे संधी देतात. तर जिथे आहोत तिथून श्रीला प्रभुपाद आणि इतर सर्व संतांना आपण साष्टांग प्रणाम करू. आणि आता पुढचा श्लोक बघू, 35. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यज्ञात्वा न पुनर्मोहमेवं यास्यसि पाण्डव येन भूतान्यशेषाणि द्रक्ष्यस्यात्म अन्यथो मयि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आत्मसाक्षात्कारी पुरुषाकडून वास्तविक ज्ञानप्राप्ती झाल्यावर तू पुन्हा मोहित होणार नाहीस, कारण या ज्ञानाद्वारे सर्व प्राणी परमात्म्याचे अंश आहेत, अर्थात माझेच आहेत, हे तू पाहू शकशील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आता दिव्य ज्ञान गुरूंकडून घेतल्याने काय होईल तर ज्ञानचक्षूंची प्राप्ती होईल. म्हणजे ज्ञानाच्या दृष्टिकोनातून सर्व गोष्टी स्पष्टपणे पाहता येईल. बद्ध जीवाचं आत्मज्ञान हे मायेने आच्छादलेलं असतं, त्यामुळे आपण कृष्णांचे अंश आहोत असा बद्ध जीवाला विसर पडलेला असतो. आणि हा संबंध कृष्णांचा आणि आपला संबंध विसरल्यामुळेच भौतिक जगामध्ये कृष्णांच्या शिवाय भोग करून सुख प्राप्त करण्याच्या कार्यात तो गुंतलेला असतो, आणि कर्मबंधनामध्ये अजूनच अडकला जात असतो. सुख तर मिळतच नाही त्याला, पण बंधन मात्र त्याचा अधिक घट्ट होत राहतं. तर हे समजू न शकणे म्हणजेच मायेचा प्रभाव आहे. माया म्हणजे भ्रम असं म्हणतो ना आपण, तर मायाशक्ती जीवाला भ्रमित करते. तर कृष्णांच्या अनेक शक्तींपैकी या दोन शक्ती आहेत, योगमाया शक्ती आणि मोहमाया शक्ती. यातली जी योगमाया शक्ती आहे ती आपल्याला कृष्णांकडे घेऊन जाण्यास सहाय्य करते, आपल्यामधले दैवी गुण वाढवण्यासाठी मदत करते, आपली ऊर्ध्व प्रगती घडवण्यासाठी योगमाया महत्वाची ठरते. आणि या उलट कार्य ही मोहमाया शक्ती करते, ज्याच्या भौतिक जगामध्ये या मोहमाया शक्तीचा प्रभाव असतो. अविद्येचं आवरण आपल्यावरती ठेवते आणि त्यामुळे भौतिक जगातच आपण गुरफटून राहतो. ही मोहमाया आपल्याला आपण शरीरच आहे असं मानायला प्रवृत्त करून इंद्रिय तृप्तीकडे वळवण्यास आपल्याला उद्युक्त करते. आणि कृष्णांचीच शक्ती आहे त्यामुळे हिला सहजासहजी आपण पारही करू शकत नाही. कृष्णांना शरण गेल्याशिवाय या मोहमाया किंवा मायाशक्तीला आपण पार करूच शकत नाही. आणि बद्ध जीव स्वतःला स्वतंत्र समजून कार्य करायला या मोहमायेमुळे प्रेरित होतो. मी स्वतःला कर्ता मानून मीच भोगता आहे हे समजून जेव्हा व्यक्ती कर्म करतो तेव्हा आत्म्यासाठी अधिकच बंधन तयार करतो. आणि ही बंधनं भोगण्यासाठीच आत्मा विविध शरीर धारण करतो, दुःखच भोगतो. आणि हे असं सुरूच राहतं. जोपर्यंत मी करता आणि मी भोगता या अज्ञानातून सुटका होत नाही तोपर्यंत आत्मा बद्ध जीवच म्हटला जातो. ही मायाशक्तीचा प्रभाव आहे. मी करता मी भोगता या स्थितीमध्ये भगवंतांचं पूर्ण विस्मरण पडलेलं असतं व्यक्तीला. आणि अशी व्यक्ती कृष्णांपासून दूरच होत जाते आणि परिणामी दुःखही भोगत राहते. मग शुद्ध ज्ञानाची जेव्हा प्राप्ती होते, एखाद्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुशी संपर्क येतो आणि तेव्हा त्याला ज्ञान प्राप्त होतं, तेव्हा भगवंत कसे सर्वश्रेष्ठ आहेत, मी त्यांचा अंश आहे, त्यांच्यापासून वेगळं राहून मी सुख उपभोगू शकतच नाही, हे जेव्हा स्पष्टपणे समजतं तेव्हा बदल घडून येऊ शकतो. जसं आता मासा आहे बघा, पाण्याच्या बाहेर राहूच शकत नाही, तसा जीवात्मा कृष्णांपासून दूर राहून सुखी होऊ शकत नाही. हे दिव्य ज्ञान प्राप्त करून देणारे गुरुच असतात. म्हणून गुरूंना कृपा सिंधू म्हटलं जातं. जंगलामध्ये वणवा लागलेला आहे, आपल्या प्रयत्नांनी तो नाही विझवू शकत. या आगीचं स्वरूप एवढं भयंकर असतं की ती आग विध्वंसक रूप धारण केलेलं असतं. केवळ कृष्णांच्या कृपेने पाऊस पडला तर मात्र हा वणवा पटकन विझू शकतो. तसं गुरु हे भौतिक जगामध्ये जे दुःख भोगतायत जे आत्मे, तर त्यांना अज्ञानापासून ते दूर झालेत कृष्णांपासून, तर त्या सर्वांच्यासाठी दिव्य ज्ञानाचा मार्ग देतात, ज्याद्वारे आत्मा आपल्या परत मूळ स्थितीपर्यंत पोचू शकतो. म्हणजे कृष्ण स्वामी आणि मी त्यांचा सेवक हे समजून त्यांच्या सेवेमध्ये कार्य करू लागतो तेव्हा सुख प्राप्त करतो. तर आपण जी प्रार्थना म्हणतो ना, अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितम येन तस्मै श्री गुरवे नमः. म्हणजे माझ्यातलं अज्ञानरूपी घोर अंधकार गुरूंनी दिलेल्या ज्ञानरूपी प्रकाशामुळे नष्ट होऊ देत आणि माझे डोळे उघडू देत, अशा उघडले या गुरूंना, उघडणाऱ्या या गुरूंना माझा सादर प्रणाम. तर हे आपण सुरुवातीला म्हणतो बघा, हे गुरूंचं महत्व आहे. आपण कृष्णांपर्यंत डायरेक्टली पोचू शकत नाही, कृष्णांच्या शुद्ध भक्ताची कृपा आपल्यावर असावी लागते, तेव्हाच आपण ही प्रगती करतो. ही योजना कृष्णांचीच आहे. बरं, आता ना 3-4 श्लोक राहिले, ते आज पूर्ण करायचे का सोमवारी घ्यायचे? अजून एक 10 मिनिटं लागतील. काय करायचं तुम्ही सांगा. 4:30 वाजत आलेत कारण. हरे कृष्ण. घ्यायचे, काहींचं म्हणणं घ्यायचे आहे. ठीक आहे, तुम्ही बरं घेऊ मग घेऊ. शकता बरं बरं, माताजी. चालेल चालेल, आपण संपवूया मग आज अध्याय. मग आपण सोमवारपासून मग 5वा अध्याय सुरू करू शकतो. हा, तर माताजी पुढचा हो माताजी. 36वा. हा, अपि चेत् 36वा ना आता. हो 36. हा हा हा. हरे कृष्ण. अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव वृजिनं सन्तरिष्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
तू जरी हे सर्व पापी लोकांमध्ये अत्याधिक पापी असलास तरी दिव्य ज्ञानरूपी नौकेमध्ये आरूढ होऊन तू दुःखरूपी महासागर पार करण्यास समर्थ होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण म्हणतात की एखादा महापापी असेल तरी मी त्याचा उद्धार करेन. असा व्यक्ती जो या अध्यायातून दिलेलं दिव्य ज्ञान घेतो त्याला एका नावेची प्राप्ती होते. नाव कुठली आहे? दिव्य ज्ञानाची. जे प्राप्त करून भौतिकाच्या भवसागराला तो तरून जाऊ शकतो. ज्ञान प्लवेन असं म्हटलंय, म्हणजे ज्ञानरूपी नौका. प्लव प्लव म्हणजे नौका किंवा नाव. तर आता म्हणजे किती महापापी का असेना दिव्य ज्ञान प्राप्त करून त्याची चित्तशुद्धी होऊ शकते आणि तो ऊर्ध्व प्रगती करू शकतो. म्हणजे कृष्णांच्या कृपेशिवाय यातून आपण मुक्त होऊ शकणार नाही. आता पुढचा बघू. 37. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यथैधांसि भस्मात् कुरुते अर्जुन ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मासात् कुरुते तथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे प्रज्वलित अग्नी सरपण भस्मसात करून टाकतो त्याप्रमाणे हे अर्जुना ज्ञानरूप अग्नी सर्व प्राकृत कर्मबंधने भस्मसात करून टाकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे जे दिव्य ज्ञान आहे ह्याची तुलना अग्नीशी करण्यात आली आहे. जसा जंगलामध्ये वणवा लागतो तेव्हा तो झाडं, पालापाचोळा, त्या पालापाचोळ्यातले जीव सर्वांचंच नुकसान करतो. या आगीतून कोणी वाचू शकत नाही. तसंच कर्माची फळं चांगली असतील वाईट असतील ती भोगावीच लागतात. आणि हे दिव्य ज्ञान जे पाप आणि पुण्याची फळं मात्र भस्मसात करू शकतं, एवढी शक्ती त्याच्यामध्ये आहे. असं का म्हटलंय की पाप पुण्याची फळं भस्मसात करू शकतो? कारण पाप पुण्य ह्या दोन्ही कर्माच्या प्रतिक्रिया आहेत जी भोगायला आपण शरीर धारण करत असतो. शरीर धारण केलं की भौतिकात राहून दुःख भोगतो. दिव्य ज्ञान प्राप्ती करून आपण कर्म, विकर्म, अकर्म यांचं ज्ञान घेतो. अकर्म म्हणजे कृष्णांच्या संतुष्टी करता जेव्हा कर्म करतो तेव्हा कर्मबंधनातून मुक्त होतो. म्हणजेच पाप पुण्य ह्या प्रतिक्रिया आपल्याला आता लागू पडत नाहीत. बंधनाचं ओझं आहे पाठीवर म्हणूनच भवसागरामध्ये पोहणं अवघड आहे आपल्याला. तर अनेक जन्माचे हे अनर्थ घेऊन आपण राहतो इथे. यातूनच मुक्त होण्यासाठी हे दिव्य ज्ञान प्राप्त करणं हे आवश्यक आहे. ज्याने हे बंधनाचं ओझं संपतं. म्हणजेच आत्म्याचं शुद्धीकरण झालं की आपला आत्मा मूळ स्थानी पोचू शकतो. मूळ स्थानी म्हणजे भगवत धामात. पण तिथे पोचायला आत्मा कसा हवा? शुद्ध हवा. 100% शुद्ध निर्मळ असायला हवा. त्यासाठी हे दिव्य ज्ञान हा मार्ग असतो आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरु हे माध्यम असतात. आता पुढचा बघू. 38. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या जगात दिव्य ज्ञानासारखे विशुद्ध आणि उदात्त असे इतर काही नाही. असे ज्ञान म्हणजे सर्व सिद्धींचे परिपक्व फळ आहे. भक्ती योगाच्या आचरणामध्ये निपुण झालेला साधक योग्य समयी स्वतःमध्येच या ज्ञानाचे आस्वादन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे म्हटलंय की या ज्ञानाहून विशुद्ध आणि उदात्त असं दुसरं काही नाही. कारण असं ज्ञान मिळणं ही कृष्णांची कृपा आहे. भक्तांच्या प्रयत्नांवरती संतुष्ट होऊन कृष्ण हे ज्ञान गुरूंच्या माध्यमातून जीवात्म्याला देतात, ज्याद्वारे तो भगवत धामात पोचायचा मार्ग त्याला मिळतो. आता या जगात कृष्ण कृपेहून श्रेष्ठ असं काही असूच शकत नाही. म्हणून नही ज्ञानेन सदृशम पवित्रम इह विद्यते असं म्हटलेलं आहे. याहून पवित्र ज्ञान कुठलं असूच शकत नाही. कारण हे ज्ञान भौतिकाच्या बंधनातून सुटका करतं. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला मुक्ती देतं. भौतिकात राहून जी सुख शांतीचा अभाव असतो त्याच गोष्टी हे ज्ञान आपल्याला प्राप्त करून मिळतात. कारण शाश्वत शांती, शाश्वत सुख हे केवळ कृष्णच प्रदान करू शकतात. भौतिक जग ही अशाश्वत आहे. तिथले भोग, तिथली साधनं सर्व काही अशाश्वत स्वरूपाचं आहे. म्हणूनच दुःखालयम अशाश्वतम असंच वर्णन केलं जातं भौतिक जगाचं. आणि त्यातून सुटका करून घेण्यासाठी कृष्ण भावनेचा स्वीकार हा मार्ग, या ज्ञानाचा उपदेश आपल्याला भगवद्गीता सांगते. आता पुढचा 39. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. बोला माता. माताजी एकदा कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करायला सांगा ना प्लीज. ज्यांनी ज्यांनी आपले नंबर्स लिहिलेले नसतील त्यांनी चॅट मध्ये लिहा वर्ग समाप्त होण्याच्या आधी. आता माताजी दरवेळेला हा अटेंडन्स फॉर्म नाही का? सगळ्यांना कॉन्टॅक्ट डिटेल्स लिहावे लागणार आहेत का?
नाही, हे आजच आहे कारण मी आजच आहे. अटेंडन्स फॉर्म आपण देत होतो ना, तर त्याच्यामध्ये फक्त 5च जण रेग्युलर अटेंडन्स देतात, बाकी कोणी देतच नाहीये. बरं बरं. हा, तर सगळ्यांनी असं करू नका. आपलं अटेंडन्स फॉर्मचं महत्व असतं, सगळ्यांनी देण्याचा प्रयत्न करा. बरं, आज अटेंडन्स फॉर्म नाहीये, सगळ्यांनी आपले नंबर्स जरा लिहा. बरं, हरकत नाही, ठीक आहे. 39वा वाचा माताजी. हो माताजी, हरे कृष्ण. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिय ज्ञानम लब्ध्वा पराम शक्तिं चिरेनाधिगच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो श्रद्धावान मनुष्य दिव्य ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी समर्पित आहे आणि ज्याने आपली इंद्रिय संयमित केली आहेत, तो असे ज्ञान प्राप्त करण्यास पात्र आहे. आणि असे ज्ञान प्राप्त झाल्यावर त्याला परम आध्यात्मिक शांती लवकरच प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे ज्ञान प्राप्त कोण करू शकतो? तर कृष्ण म्हणतात श्रद्धावान लभते ज्ञानम, म्हणजे कृष्णावरती दृढ विश्वास असणाऱ्याला हे दिव्य ज्ञान प्राप्त होऊ शकतं. दृढ श्रद्धा म्हणजेच कृष्णांनी दिलेला उपदेश पाळणं, म्हणजेच कृष्ण भावना भावित जीवन जगणं आणि दिव्य स्तराप्रत उन्नत होणं. हे कृष्ण भावना भावित जीवन जगण्याची सुरुवात म्हणजेच हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन यज्ञ ज्याला म्हटला जातो, तो कलियुगासाठी आपल्याला सांगितलाय. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. याचा परिणाम, या संकीर्तन यज्ञाचा परिणाम म्हणजेच आपली इंद्रिय आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने ती संयमित होतात आणि संयमित इंद्रिय आणि कृष्णांवरची असलेली दृढ श्रद्धा यामुळे मनुष्य कृष्ण भावनेमध्ये प्रगती करताना दिसतो. आता पुढचा बघू. हा, 40. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अज्ञस्य अश्रद्धधानस्य संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तथापि प्रमाणित शास्त्रांविषयी संशयित असणाऱ्या अज्ञानी आणि श्रद्धाहीन मनुष्यांना भगवत भावनेची प्राप्ती होत नाही, तर त्यांचे पतन होते. संशयी मनुष्याला या लोकांमध्ये किंवा परलोकातही सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कुठल्याही व्यक्ती प्रगती करू शकत नाही त्याबद्दल या श्लोकात सांगितलंय. तर अज्ञः च अश्रद्धानः संशयात्मा विनश्यति. 3 व्यक्ती कृष्ण म्हणतात प्रगती करू शकत नाही. अज्ञः म्हणजे पशुसारखा जगणारा, काही जाणत नाही, अज्ञानातच असतो, जाणण्याची इच्छाही नाही. मग अश्रद्धानः म्हणजे जे आता भगवद्गीता सारखे ग्रंथ वाचतात, श्लोक इत्यादी वाचतात, त्यांना माहिती असतं पण त्यांची पूर्ण श्रद्धा नसते. भगवंतांच्या लीला ऐकतात पण भगवंतांच्या श्रेष्ठत्वावरती त्यांचा विश्वास नसतो. कसे काय भगवंत एवढे अवतार घेऊ शकतात, कधी मत्स्य अवतार घेतात, कधी कुर्म अवतार घेतात, अशी त्यांची श्रद्धा नसते. आणि तिसरे म्हणजे संशयात्मा, म्हणजे शास्त्रांचं ज्ञान घेतो समजून, पण भगवंत साकार आहेत का निराकार आहेत अशी शंका व्यक्त करतो. तर असे व्यक्ती म्हटलेले आहे कधीही या लोकात आणि पुढे कधीच सुखी होऊ शकत नाहीत. म्हणजे इहलोकातही त्यांचं कल्याण होत नाही आणि परलोकातही कल्याण होत नाही. आता 41 आणि 42 एकत्र वाचूया. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. योगसन्न्यस्तकर्माणं ज्ञानसञ्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्या कर्मफळाचा त्याग करून जो भक्ती योगयुक्त कर्म करतो आणि दिव्य ज्ञानाद्वारे ज्याचे संशय नष्ट झाले आहेत, तोच वास्तविकपणे आत्मास्थित आहे. याप्रमाणे धनंजया तो कर्मबंधनाने बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्मात् ज्ञानसम्भूतं हृत्सं ज्ञानसिनात्मनः चित्त्वैवं संशयं योगम् अतिष्ठोत्तिष्ठ भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून अज्ञानामुळे तुझ्या हृदयात संशय उत्पन्न झाले आहेत, ते ज्ञानरूपी शस्त्राने कापून टाकले पाहिजेत. हे भारता, योगयुक्त होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा जो 41 आणि 42वा श्लोक आहे, तो ऐकून अर्जुनाच्या मनात आता परत गोंधळ होणार आहे. ज्याबद्दलचा प्रश्न तो 5व्या अध्यायात कृष्णांना विचारणार. तर कृष्ण म्हणतात की व्यक्तीने निष्काम कर्मयोग करून फळाचा त्याग करायला हवा,
आणि सर्व संशयांना ज्ञानरूपी शस्त्राने छाटून टाकायला हवं. जो व्यक्ती भगवद्गीताच्या मार्गाचं अनुसरण करतो तो आत्म्याच्या विषयी जाणतो की आत्मा हा भगवंतांचा अंश आहे, पण भगवंतांनी दिलेल्या आंशिक स्वातंत्र्याचा जो दुरुपयोग करतो तो मात्र बंधनात अडकतो आणि भौतिक जगामध्ये अधिकच अंधकारमय आयुष्याकडे अग्रेसर होतो. कारण कृष्णांवरतीच त्याचा संशय असतो, कृष्णांवर त्याची श्रद्धा नसते, त्यामुळे अधोगतीच्या दिशेने जातो. कृष्ण हे साक्षात परम पुरुषोत्तम साक्षात भगवान आहे, श्रीकृष्ण आहेत. त्यांचं कर्म दिव्य आहे, त्यांचं जन्म दिव्य आहे. हे ज्ञान घेऊन अज्ञानातून उत्पन्न झालेले सर्व संशय कापून टाकले पाहिजेत असं कृष्ण म्हणतात. आणि योगम उत्तिष्ठ भारत म्हणजे योगयुक्त होऊन युद्धाला सज्ज हो असं अर्जुनाला सांगतात. आता अर्जुन म्हणतो की कृष्ण तर म्हणतायत की ज्ञानाच्या द्वारे अज्ञानरूपी संशयांचा नाश कर आणि आत्म्याचा साक्षात्कार कर. मग हे करायला तर मला एका जागी राहून हे करावं लागेल, ध्यान करावं लागेल, ग्रंथ वाचावे लागतील, स्वाध्याय करावा लागेल, ज्ञान संपादन करावं लागेल, केलेल्या ज्ञानावर चिंतन करावं लागेल. आणि आधी तर कृष्णांनी निष्काम कर्मयोग करायचं सांगितलंय. तर आता हे अर्जुनाचा गोंधळ झालेला आहे, ज्याची आता 5व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नाने होणार आहे. तर दोन गोष्टी बघा या अध्यायातून आपण समजून घेतल्या की निष्काम कर्मयोग तर करायलाच हवा. मग ज्या पण अवस्थेत आपण असू, कोणी ब्रह्मचारी असेल, कोणी गृहस्थाश्रमी असेल, कोणी विद्यार्थी असेल किंवा कोणी निवृत्त जीवन जगत असेल, ज्या आश्रमात असेल, आपली स्वाभाविक कर्तव्य त्याने पार पाडली पाहिजेत आणि त्याचं फळ कृष्णांना अर्पण केलं पाहिजे. कारण कृष्ण हे सृष्टीकर्ता आहेत, ब्रह्मांडाचे रचयिता आहेत, सर्वांचे पालन पोषण करताय, जीवाचे परमपिता म्हटले जातात. ते सर्व देवताही भगवंतांचं पूजन करतात. तर प्रत्येक जीवामध्ये परमात्मा म्हणून ते वास करतात, त्यांनाच आपली सर्व कर्म अर्पण केली पाहिजेत. आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्याकडे जे काही यथाशक्ती आहे ते भगवंतांच्या सेवेमध्ये दिलं पाहिजे. हे जाणून की हे सगळं आपल्याला सामर्थ्य कृष्णांकडून प्राप्त झाले, जेव्हा या मनोवृत्तीने तो कार्य करेल तेव्हा क्रमशः त्याची शुद्धी होत जाईल. जसं जनक महाराजांचं उदाहरण घेतलं होतं, ते पूर्ण शुद्ध भक्त होते, तरीही इतरांच्या समोर उदाहरण देण्यासाठी ते कार्य करत राहिले. आणि करता करता जेव्हा मनुष्य अशा प्रकारे हळूहळू निष्काम कर्म करू लागतो तेव्हा ही प्रगत निष्काम योगाची स्थिती येते जनक महाराजांची. सकाळपासून रात्रीपर्यंत जे काही करेल ते अनासक्त होऊन करेल, कृष्णांच्या आनंदासाठीच करेल. तर या प्रकारे अर्जुनाला कृष्णाने समजावलं की कर्म करत असतानाच दिव्य ज्ञानाची प्राप्ती करून घे. आता पुढचा अध्याय अर्जुनाला सविस्तरपणे कृष्ण भावना भावित कर्माबद्दल अजून सखोल ज्ञान आता हे पुढच्या अध्यायामध्ये 5व्या अध्यायात मिळेल. आता थांबू आपण इथे. कोणाला काही आता प्रश्न असतील तर घेऊ पटकन.